हरे कृष्णा। ओम अज्ञानन्तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे कृष्ण। सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी सादर प्रणाम। श्री गौर निताई यांना सादर प्रणाम। श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी सादर प्रणाम। श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी सादर प्रणाम। श्री नामनिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी सादर प्रणाम। आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपल्या अध्ययन वर्गाला आपण सुरुवात करूया। तर आपण 19व्या श्लोकावरती आहोत। काही श्लोकांवरती बरीच चर्चा झाल्यामुळे आपण थोडंसं मागे आहोत, तर हरकत नाही, आज प्रयत्न करून 7वा अध्याय पूर्ण करू आपण। तर 7व्या अध्यायामधला हा जो ज्ञान विज्ञान युगामधील 19व्या श्लोकावरती आपण आहोत। तर याच्या आधी आपण या ज्या श्लोकामध्ये बघतो आहोत, या रादर अध्यायामध्ये आपण बघतो आहोत की 4 प्रकारचे लोक जे भगवंताला शरण जाऊ शकतात आणि जे 4 प्रकारचे लोक हे भगवंतांना कधीच शरण जाऊ शकत नाही। त्यामुळे त्यांना दुष्कृतीनाहा आणि सुकृतीनाहा हे आपण जाणलेले आहे। दुष्कृतीना हे नराधम मूर्ख आसुरी लोक आहेत आणि अशा प्रकारे राक्षसी प्रवृत्ती असलेले लोक भगवंतांना कधीच शरण जाऊ शकत नाहीत, कारण ते माया परुत ज्ञान आणि ते कुठेतरी या मायेच्या इतक्या अधिपत्याखाली असतात की त्याच्यामुळे ती मायेने पूर्णपणे त्यांना गुरफटलेलं असतं। आणि अशा प्रकारचे लोक जे भगवंतांचा मत्सर करतात ते भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाही। म्हणून भगवंतांनी 9व्या अध्यायात अर्जुनाला ज्ञान देताना सांगितलं की तू माझा मत्सर करत नाहीस, मी हे तुला ज्ञानाचा राजा असलेलं ज्ञान मी तुला देतो आहे। आणि याच्याच बरोबर आपण जे सुकृतीने हा जाणले ते अर्थार्थी ज्ञानी आणि जिज्ञासू, ज्यांना आपण उदाहरणासह जाणलेलं आहे। जे आर्त म्हणजे कुठेतरी संकटामध्ये आहे, ज्या द्रौपदी मातेला आपण बघितलं, त्यानंतर द्रौपदीचं एक उदाहरण घेतलं आणि गजेंद्र मोक्षांचं उदाहरण घेतलं की जे अतिशय दुःख आणि आर्ततेमध्ये आहेत, अतिशय काय म्हणतात ना त्याला, की खूप वेदना आहेत, या वेदनांमध्ये सुद्धा ते भगवंतांचा धावा करत आहेत आणि भगवंत निश्चितच त्या भक्ताची मदत करतायत। अर्थार्थी की उद्दिष्ट कुठेतरी अर्थ म्हणजे ते धन मिळवण्याचं किंवा राज्य मिळवण्याचं, त्या ध्रुव महाराजांचं उदाहरण घेतलं की मग त्या राजाने की स्वतःच्या वडिलांनी त्यांना नाकारलं आणि सावत्र आईनी जेव्हा त्यांना मांडीवरून आपल्या वडिलांच्या उतरवून ठेवलं, तेव्हा आपल्या मातेकडे गेले आणि विचारलं की मग याचं उत्तर, मलाही माझ्या वडिलांचं राज्य हवंय, तेव्हा त्याचं उत्तर तो श्रीकृष्णांना जाऊन विचार। आणि म्हणून तो एवढूसा बालक जंगलामध्ये जाऊन भगवंतांचा शोध करू लागला। आणि मग तेव्हा नारद मुनी भेटले आणि नारद मुनींनी सांगितलं, अरे तू हे नाही करू शकत या वयामध्ये, पण तरी पण ते जिद्दीला पेटले होते। आणि मग म्हणूनच भगवंतांनी नारद मुनींनी भगवंतांचं ते ज्ञान दिलेलं आहे। आणि मग जो मंत्र देऊन त्यांनी भगवंतांवर ध्यान लावलेलं आहे आणि अवघ्या 6 महिन्यामध्ये भगवंतांनी ध्रुव महाराजांना दर्शन दिलं। पण मग दर्शन दिल्यानंतर काय हो, की मग दुसरं काही नको, भगवंत प्रत्यक्ष भगवंतांनी मग दुसरं काय हवं या जन्मामध्ये। आणि म्हणून मग मला दुसरं काहीही नको, तर मला तुमचं दर्शन झाल्यानंतर तुमची सेवा करू दे आणि मला भगवंतांच्या धामाला जाऊ दे। म्हणून मग भगवंतांनी त्या ध्रुव लोकामध्ये, आणि म्हणूनच ते असं अचल म्हणजे कुठेही असं अ, अ, अढळ अढळ राहतं, हा शब्द योग्य आहे, अढळ असं ते
स्थान दिलेलं आहे ध्रुव महाराजांना, जो ध्रुव तारा आपण म्हणतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे आर्त अर्थार्थी ज्ञानी आणि जिज्ञासू. मग ज्ञानी लोक म्हणजे जे शुकदेव गोस्वामी, की ज्या शुकदेव गोस्वामींनी परीक्षित महाराजांना जे ज्ञान दिलेलं आहे अवघ्या 7 दिवसामध्ये, की ज्यांना सांगितलेलं की 8व्या दिवशी तुम्ही मरण पावणार आहात असा शाप मिळालेला होता ब्राह्मण पुत्राकडून. मग असा शाप मिळाल्यानंतर तो शाप मिळाला आहे पण कुठेतरी जाणून घ्यायचं आहे. आणि मग परीक्षित महाराज म्हणजे जिज्ञासू, ज्ञानी आणि जिज्ञासू, की मग भगवंतांबद्दल जाणून घ्यायचं आहे. ज्या भागवतमचं ज्ञान शुकदेव गोस्वामींनी परीक्षित महाराजांना दिलेलं आहे. आणि मग जिज्ञासू म्हणजे जे मैत्रीय, ज्या नैमिषारण्यामधले 88,000 ऋषी, ते सुद्धा कुठेतरी प्रश्नच विचारता आहेत मैत्रीय ऋषींना. आणि अशा प्रकारे मग ते जाणून घ्यायचा प्रयत्न करतात, भगवंतांना जाणायचं आहे, ही जिज्ञासा मनामध्ये आहे. अशा प्रकारे या 4 प्रकारच्या लोकांना आपण बघितलं. आणि मग ज्याच्यामध्ये भगवंतांनी सांगितलं की जो माझा ज्ञानी, म्हणजे सगळे भक्त आहेत परंतु जो ज्ञानामध्ये आहे, सगळे उदार आहेत पण जो माझ्या ज्ञानामध्ये स्थित झाला आहे त्याला मी स्वतःप्रमाणेच मानतो. आणि माझ्या दिव्य सेवेमध्ये युक्त झाल्यामुळे नक्कीच माझी सर्वोच्च आणि सर्वोत्तम लक्ष्याची प्राप्ती करतो. अशा ज्ञानी मनुष्याला भगवंतांनी सर्वोच्च मानलेलं आहे आणि सर्वश्रेष्ठ मानलेलं आहे. तर याच्या पुढे आपण जातो आहोत. 19वा श्लोक घेऊया. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यते, वासुदेवः सर्वमिति समाहात्मा सुदुर्लभः. येस, कोणाला वाचायची इच्छा आहे? हरे कृष्ण माताजी, मी वाचू का? हो, नक्की वाचा. हरे कृष्ण. अनेकानेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते, तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परमकारण असल्याचे जाणून मला शरण येतो. असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. तात्पर्य: अनेकानेक जन्मानंतर भक्तिपूर्ण सेवा किंवा दिव्य अनुष्ठाने करताना जीवाला पुरुषोत्तम श्री भगवान हेच आध्यात्मिक साक्षात्काराचे अंतिम लक्षण असल्याचे दिव्य विशुद्ध ज्ञान होऊ शकते व त्या ज्ञानामध्ये तो स्थित होऊ शकतो. आध्यात्मिक साक्षात्काराच्या प्रारंभावस्थेमध्ये मनुष्य जेव्हा भौतिक आसक्तींचा त्याग करण्याचा प्रयत्न करीत असतो तेव्हा निर्विशेषवादाकडे त्याचा थोडासा कल असतो. परंतु जेव्हा तो अधिक प्रगती करतो तेव्हा तो जाणू शकतो की आध्यात्मिक जीवनातही कर्म करणे आवश्यक असते व हे कर्म म्हणजेच भक्तिपूर्ण सेवा होय. याचा साक्षात्कार झाल्यामुळे तो भगवंतांवर आसक्त होतो आणि त्यांना शरण जातो. अशा वेळी त्याला समजू शकते की भगवान श्रीकृष्णांची कृपा म्हणजेच सर्वस्व आहे. तेच सर्व कारणांचे मूळ कारण आहेत आणि ही प्राकृत सृष्टी त्यांच्यापासून स्वतंत्र नाही. भौतिक जग म्हणजे आध्यात्मिक वैविध्यतेचे विकृत प्रतिबिंब आहे आणि प्रत्येक गोष्ट भगवान श्रीकृष्णांशी संबंधित आहे याचा त्याला असा साक्षात्कार होतो. याप्रमाणे तो सर्व गोष्टी वासुदेव किंवा श्रीकृष्णांशी संबंधित पाहतो. अशी वासुदेवमयी सर्वव्यापी दृष्टी झाल्यावर तो भगवान श्रीकृष्णांना जीवनाचे परमलक्ष्य मानून पूर्णपणे शरण जातो. असे शरणागत महात्मे अत्यंत दुर्लभ असतात. या श्लोकाचे विवरण श्वेतरोपनिषदाच्या 3ऱ्या अध्यायात अति सुंदर रीतीने करण्यात आले आहे. माताजी वाचा. सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात्, स भूमिं विश्वतो वक्त्वात्यातिष्ठत् दशांगलम्. पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उत्तामृतत्तत्सेशानो यदन्नेनातिरोहति. हरे कृष्ण माताजी. छांदोग्य उपनिषदात सांगण्यात आले आहे की न वै वाची न चक्षुंशी न चक्षुंषि न श्रोत्राणि न श्रोत्राणि. मानसित्याचक्षते प्राण इति एवाचक्षते प्राणी येवैतनी सवाणी भवन्ति. मनुष्याच्या देहामधील बोलण्याची शक्ती, पाहण्याची शक्ती, ऐकण्याची शक्ती किंवा विचार करण्याची शक्ती यापैकी कोणतीही शक्ती प्रधान नाही.
जीवन किंवा चेतना हीच सर्व कार्यांचे केंद्रबिंदू आहे. त्याचप्रमाणे श्री वासुदेव किंवा भगवान श्रीकृष्ण हेच सर्व गोष्टींमधील प्रधान तत्व आहे. या देहामध्ये बोलण्याची शक्ती, ऐकण्याची शक्ती, मानसिक कार्य करण्याची शक्ती इत्यादी शक्ती आहेत. पण या शक्ती जर भगवंतांशी संबंधित नसतील तर त्यांना काहीच महत्व नाही. वासुदेव हे सर्वव्यापी आणि सर्व काही असल्यामुळे भक्त पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन त्यांना शरण जातो. संदर्भ श्री भगवद्गीता 7.17. आणि अकरा हरे पॉईंट कृष्ण. चाळीस येस, 7.17चा संदर्भ दिलाय जो ज्ञानी मनुष्याचा दिलेला आहे आधी. आणि हा. त्या पूर्णांक 40 हा श्लोक आपण बघूया, ज्याचा संदर्भ दिला आहे की जिथे पुन्हा भगवंतांच्या पूर्ण ज्ञानाने युक्त हो. 11.40 श्लोक आहे. 11.40. येस, 11.40 श्लोक आहे. नमः पुरस्तादत पृष्ठतस्ते नमोस्तु ते सर्वत एव सर्व अनंत वीर्यामित विक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोसी सर्व. हे अनंत सामर्थ्यशाली आणि म्हणूनच भगवंतांचं जे सामर्थ्यवान, म्हणून भगवंतांनी याचा संदर्भ इथे प्रभुपादांनी दिलेला आहे की पूर्ण ज्ञानाने. मग हे पूर्ण ज्ञान म्हणजे भगवंतांना जाणायचं ज्ञान. मग याचा तात्पर्य सुद्धा श्रीकृष्णांवरील प्रेमामुळे त्याचा मित्र अर्जुन त्यांना सर्व बाजूने प्रणाम करीत आहे. अर्जुन असे मानतो की श्रीकृष्ण हे सर्व शक्तींचे बलांचे स्वामी आहेत, युद्धभूमीवर जमलेल्या सर्व मोठ्या मोठ्या योद्ध्यांपेक्षाही श्रेष्ठ आहेत. आणि म्हणूनच योयन तवा गतो देव समीपम देवतागणः स त्वमेव जगत्स्रष्ट्या यतः यतः सर्वगतो भवान. तुमच्या समक्ष जो कोणी येतो मग तो देवदेवता का असे ना, त्याला तुम्हीच निर्माण केलेली आहे. अशा प्रकारे भगवंतांची ही शक्ती आणि भगवंतांविषयी जे ज्ञान आहे की परमधाम, परम कारण, परम तत्व हे भगवंत आहेत. मूळ सगळ्याचं भगवंत आहेत. आणि या ज्ञानाने जो परिपूर्ण झालेला आहे तो भगवंतांना निश्चितच शरण जातो. आणि म्हणून असा कोणीतरी फक्त समाहात्मा सुदुर्लभ, की असा कोणीतरी फक्त खूप दुर्लभ, म्हणजे खूप असा एखादाच कोणीतरी असतो जो भगवंतांना तत्वतः जाणतो. बहुनाम जन्म नामंते ज्ञान मानवान प्रपद्यते. की आपण इथे बघतो आहोत की भगवंतांचं जन्म, जे भगवंतांचा जन्म आणि कर्म, की या या गोष्टींना जन्म नामंते ज्ञानवानमान प्रपद्यते, की अम, अनेक जन्म घ्यायला लागतील कदाचित भगवंतांना जाणायला. पण या अनेक जन्मानंतर जो भगवंतांना जाणू शकतोय, जो तत्वतः, की भगवंत हे अजन्म आहे आणि भगवंत सगळं कर्म करतायत, परंतु भगवंत यापासून अलिप्त आहेत. आणि म्हणूनच भगवंत हे जन्माने अजन्म आहेत आणि कर्माने सुद्धा हे कुठल्याही भौतिकतेमध्ये नाहीयेत. या भौतिकतेपासून हे निश्चितच विरक्त आहेत. आणि अशा या तत्वाला जो जाणतो आहे तो निश्चितच भगवंतांना शरण जातो, कारण तो सगळ्या कारणांचं कारण भगवंतांना जाणतो. आणि अशा प्रकारे असा एखादाच कोणीतरी महात्मा असतो. जसं आपण बघतो रजिस्ट्रेशन करताना 500-1000 लोक रजिस्टर करतात 18 दिवसांच्या अध्ययन वर्गासाठी. पण किती लोक शेवटी राहतात हो 18व्या अध्यायाला? अगदी मोजून. मग ज्यांना खरोखर भगवंतांना जाणायचंय, खरोखर ती उत्सुकता, जी औत्सुक्य, जी उत्कंठा मनामध्ये आहे, ते निश्चित 18व्या अध्यायापर्यंत, शेवटपर्यंत राहतात. आणि त्याचप्रमाणे भगवंतांना तत्वतः जाणणारा, की अनेक अनेक जण या मग मग ब्रह्म आहे, परमात्मा आहे, भगवान आहे, या तिन्ही टप्प्यांवर भगवंतांना जाणू इच्छिणारे अनेक भक्त आपण बघतो की जे आध्यात्मिक मार्गावरती निरनिराळ्या लेवल्सवर, निरनिराळ्या टप्प्यावरती आहेत. पण भगवंतांना जाणणारा, जो भगवान रूपाशी ज्याने संबंध प्रस्थापित केलेला आहे आणि जो भगवंतांचं जन्म कर्म जाणतोय, जो भगवंतांचं महात्म्य आणि भगवंतांना परम कारण, परम तत्व, परम धाम जे भगवंतांना जाणतो आहे, अशा प्रकारचा असा महात्मा कुठेतरी एकच असू शकतो. आणि अशा प्रकारे जर जो महात्मा भगवंतांच्या, जसं आपण बघितलं की जे अमरीश महाराज आहेत, सगळी इंद्रिय की ज्या श्रवणम, कीर्तनम, वंदनम, स्मरणम
सॉरी, श्रवणम कीर्तनम स्मरणम अर्चनम वंदनम पादसेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदन, या ज्या नवविध भक्तीच्या सेवा आहेत त्या अमरीश महाराजांनी प्रत्येक त्याचं इंद्रिय, की मग श्रवण करणारे कान आहेत, बोलणारं भगवंतांचा नामस्मरण करणारं कीर्तन आहे, पाय मंदिराकडे चालत जात आहेत, हाताने सुद्धा टाळ वाजवल्या जात आहेत, कीर्तन केलं जात आहे, असं प्रत्येक इंद्रिय जे बघतायत ऐकतायत वाचतायत हे सगळं भगवंत आहे. आणि म्हणूनच जी इंद्रिय आहेत, ज्यांनी ऐकू येतंय बोलता येते, या सगळी इंद्रिय कशामध्ये रममाण केलेली आहेत, तर भगवंतांच्या सेवेमध्ये रममाण केलेली. आणि म्हणूनच इथे भगवंत आपण म्हणतो आहोत की जे काही ऐकतो आहे, देहामध्ये बोलण्याची शक्ती, ऐकण्याची शक्ती, मानसिक कार्य करण्याची शक्ती इत्यादी शक्ती आहेत, पण त्या भगवंतांच्या ज्या संमतीत नसेल तर त्याला काहीही महत्व नाहीये. कारण मग ते फक्त भौतिकतेशी, मी देह आहे आणि मी देहच आहे, मग तो आत्मा, की त्या आत्म्याला परमात्म्याचा अंश मानून निश्चितच त्याला त्या आध्यात्मिक मार्गावर प्रगत करायचंय, त्या ध्येयाने ते जगणं नसतं. आणि म्हणूनच वासुदेव हे सर्वव्यापी सर्व काही असल्यामुळे भक्त पूर्ण ज्ञानाने येऊन त्यांना शरण जातात. वासुदेव सर्वमी, की भगवंत जसं म्हटलेलं आहे की ब्रह्मांनी प्रत्यक्ष भगवंतांचं जे गीत गायलेलं आहे, गुणगान गायलेलं आहे, की भगवंतांना शरण गेलेले आहे, ज्या ब्रह्म शिव यांनी भगवंतांचं स्तुती केलेली आहे. आणि अशा प्रकारे मग अनेक देवी देवता जे भगवंतांना जाणू शकलेले आहेत, मग तिथे आपल्यासारख्या या कलियुगातील भक्तांचं काय म्हणणं हो. पण भक्त भगवंतांना विशेष आहेत, आणि त्यातील भगवंतांनी सांगितले की ज्ञानी मनुष्य, की जो ज्ञानाने परिपूर्ण आहे, पोरीला काय चारलं नाही भगवंतांना प्रिय आहे. काय. काय माताजी? सो अशा प्रकारे इथे आपण जाणून घेतो आहोत की ज्ञानी मनुष्य हा निश्चितच, मग ते ज्ञान कसलं, भगवंतांविषयीचं ज्ञान जे परिपूर्ण आहे, असा मनुष्य भगवंतांना निश्चित शरण जातो. ठीक आहे का? या श्लोकामध्ये काही कुणाला विचारायचं आहे काही आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये? मनीषा माताजी, पुष्पलता माताजी, विमल माताजी, विनीता माताजी, काही प्रश्न शंका असतील नक्की विचारा. आपण हा हळूहळू चाललोय, मला आनंद आहे. अनेक शंका विचारा, आणि मला असं काहीतरी की मला अजून कुठेतरी शोधून आणू दे तुझ्या वरिष्ठ विचारू, पण निश्चित असे ह्याने खूप आनंद, तुमचा अभ्यास तुम्ही तितका सखोल करतायत याचा मनीषा आनंद आहे, की खूप अनेक शंका विचारतायत, प्रश्न विचारतायत. खूप चांगली गोष्ट आहे की असा हा गीतेचा सखोल आणि इतका अभ्यास करणं हे खूप महत्वाचं आहे. आणि तरच आपण कुठेतरी त्या ज्ञानाने कुठेतरी थोड्या थोड्या बेबी स्टेप्सनी का होईना, पण आपण निश्चितच पुढे जाऊ शकू या मार्गात. तर आतापर्यंत काही प्रश्न आहेत का कोणाचे? नाही माताजी, समजलंय. ठीक. बऱ्यापैकी सगळं समजलंय. अजून एकदा डबल कधी वाचणार त्यावेळी काही शंका आली तर नक्की विचारते. नक्की नक्की विचारा, आणि पुन्हा वाचा आणि पुन्हा ते आत्मसात करा. म्हणजे ते पूर्णपणे डोक्यात लक्षात राहील. जे जे कुठेतरी कन्फ्युजिंग वाटतंय, कुठेतरी कळलं नाही असं वाटतंय, त्याचं पुन्हा वाचन करा. प्रभुपादांची रेफरन्सेस वाचा, उदाहरणं वाचा, आणि निश्चितच ते समजेल. त्याच्यात जितके आपण वाचन करू तितकं ते जास्त आत्मसात होईल. ठीक आहे, आपण पुढे जाऊया मग. कामैस्तैर्स्तैर् ज्ञानः प्रपद्यन्ते अन्य देवतः तं तं नियममास्थाय प्रकृत्या नियतः स्वया. हरे कृष्ण. कोणाला वाचायचंय? वाचू माताजी. येस माताजी, वाचा. हरे कृष्ण. ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे, त्यांनी देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानाचे पालन करतात. तात्पर्य: ते सर्व भौतिक कल्मशातून मुक्त झाले, ते भगवंतांना शरण जाऊन त्यांच्या प्रेममयी सेवेमध्ये युक्त होतात. जोपर्यंत भौतिक कल्मशे पूर्णपणे नाहीसे होत नाहीत, तोपर्यंत ते स्वभावतच अभक्त असतात. परंतु जे केवळ भौतिक इच्छे प्राप्तीसाठी भगवंतांचा आश्रय घेतात, ते सुद्धा बाह्य प्रकृतीद्वारे आकर्षित होत नाहीत, कारण ते वास्तविक ध्येय प्राप्तीच्या प्रयत्नात असतात आणि म्हणून ते लवकरच सर्व भौतिक कामवासनातून मुक्त होतात. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की मनुष्य सर्व भौतिक वासनातून मुक्त असो किंवा सर्व भौतिक वासनाने परिपूर्ण असो किंवा भौतिक कल्मशातून मुक्त होण्याची त्याला इच्छा असो, सर्व बाबतीत त्याने श्री वासुदेवांना शरण जाऊन त्यांची आराधना केली पाहिजे. श्रीमद भागवतात सांगितले आहे की अकाम सर्व काम वा मोक्ष काम उदाहरती
दिवेन भक्ती योगेन यजेत पुरुषम परम. ज्या अल्पबुद्धी लोकांनी आपल्या आध्यात्मिक जाणीव गमावली आहे तो तात्काळ भौतिक इच्छापूर्ती होण्यासाठी देवदेवतांचा आश्रय घेतात. सामान्यात असे लोक भगवंताचा आश्रय घेत नाहीत, कारण ते रजोगुण आणि तमोगुणात स्थित असतात आणि म्हणून ते निरनिराळ्या देवतांची उपासना करतात. विशिष्ट विधिविधानाचे पालन करण्यातच ते समाधानी असतात. देवतांचे पूजक हे तुच्छ अशा आकांक्षांनी प्रेरित झालेले असतात आणि त्यांना परम लक्ष्याची प्राप्ती कशी करावी हे माहीत नसते. परंतु भगवत भक्त त्यांच्याप्रमाणे चुकीच्या मार्गाने जात नाही. वेदांमध्ये निरनिराळ्या हेतुप्रित्यर्थ निरनिराळ्या देवतांची पूजा करण्यास सांगणे आले आहे. उदाहरणार्थ, रोगी मनुष्यास सूर्योपासना करण्यास सांगितले आहे. म्हणून जे भगवत भक्त नाही त्यांना वाटते की विशिष्ट हेतू प्राप्ती करून घेण्यासाठी देवदेवता या भगवंतापेक्षा श्रेष्ठ आहेत. परंतु विशुद्ध भक्ताला माहीत असते की भगवान श्रीकृष्ण हे सर्वस्व आहे. चैतन्य चरितामृतामध्ये सांगण्यात आले की एकले ईश्वर कृष्ण सब भृत्य. केवळ भगवान श्रीकृष्ण हे स्वामी आहेत आणि इतर सर्व सेवक आहेत. म्हणून शुद्ध भक्त आपल्या भौतिक गरजांच्या तृप्ती करता देवदत्ताकडे कधीही याचना करीत नाहीत. ते भगवंतावर पूर्णपणे विसंबून असतो आणि भगवंत जे काही देतात त्यांच्यामध्ये संतुष्ट असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. मग इथे सकाम कर्मींविषयी आपल्याला जाणून घ्यायचंय की भगवंत इथे सांगताय की जो भौतिक कामनांनी हरावलेला आहे. कारण मग कसं आहे की आपण जेव्हा आपण 14वा अध्याय जाणू तेव्हा सत्व रज आणि तम बऱ्याच वेळेला या गोष्टींचा उल्लेख होतो आहे. सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता. मग ह्याच्यातलं सात्विकता आहे ती निश्चितच निष्काम कर्माकडे झुकलेली आहे आणि ती निश्चितच कुठल्याही फळाच्या अपेक्षा वाचून ते कर्म केलं जात आहे. तिथे कुठेतरी त्यांची अपेक्षा न करता ते कर्म केलं जात आहे. निष्काम पद्धतीने ते कर्म केलं जात आहे. तो कर्म योगाशी जोडलं जाते, ते कर्म भगवंतांशी जोडलं जाते. पण जिथे रमतो आहे आपण की मग तिथे इच्छा प्राप्ती, भौतिक कल्मश पूर्ण नाहीशी झालेली नाहीये. कारण तिथे कुठेतरी इतक्या काय म्हणतात ना त्यांनी की खचाखच भरलेल्या आहेत की मला हे हवंय, ते हवंय, ते हवंय, ते हवंय. त्या डिमांड संपतच नाही. मग त्या इच्छा प्राप्ती करण्यासाठी भगवंतांचा आश्रय घेतात आणि मग ते स्वतःच. पण कसं आहे की याच्यामधला फरक जाणून घ्यायचा आहे. भगवंतांना शरण जाऊन जे सर्व भौतिक कल्मशातून मुक्त झालेले आहेत ते भगवंतांना शरण जाऊ शकतात. पण भौतिक कल्मश जे पूर्ण झालेली नाही ती मात्र अभक्त राहतात. आणि रजो आणि तमो गुणातल्या व्यक्ती आपल्याला दिसतात बघा याप्रमाणे की ज्याप्रमाणे इथे उल्लेख केलेला आहे की रजो आणि तमो गुणातील व्यक्ती ज्या असतात त्या निरनिराळ्या देवतांची पूजा करतात. कारण तिथे कुठेतरी सकाम कर्म आहे की मला हे हवं आहे. मग एखाद्या रोगी मनुष्याला सांगितलं जातं सूर्याची उपासना करा किंवा मग शक्तीसाठी दुर्गेची उपासना करा. लक्ष्मी प्राप्ती करायची आहे तर लक्ष्मीची उपासना करा. मग ही पूजा करा, ही गोष्ट करा की याच्यापासून तुम्हाला हे प्राप्त होईल. कारण मग तिथे कुठेतरी फक्त आकांक्षा, अपेक्षा असतात. आणि मग या सगळ्या गोष्टीमध्ये विधिविधानांचं पालन आणि त्या प्रकारे देवी देवतांची पूजा करण्यामध्येच ते पूर्णपणे स्वतःला समर्पित करतात. आणि हे तुच्छ अशा आकांक्षांनी प्रेरित झालेले असतात. त्यांना परम लक्ष्याची प्राप्ती कशी करावी हे माहिती नसतं. कारण तिथे कुठेतरी फक्त शारीरिक भावनांशी निगडीत असतात. मी शरीर आहे, शरीर आहे, शरीरच आहे. मग त्या शरीराच्या ज्या गरजा आहेत आणि शरीराला तृप्त करण्यासाठी मग जे काही आनंद देतात, जो क्षणिक आनंद आहे तो मिळवण्यासाठी कुठेतरी त्या गोष्टी केल्या जातात. तर अशा प्रकारे मग भगवंतांना जे शरण जातात ते मात्र अशा मार्गाला निश्चित जात नाही. पण इथे देवी देवतांची पूजा करतात. देवी देवता हे भगवंतांचे अंश आहेत, ते भगवंतांशी अतिशय निकट आहे. आणि मग जे देवी देवतांची भगवंत पुढच्याही अध्यायात आणि मला वाटतं याच्या आधी याचा उल्लेख झालेला आहे की देवी देवतांची श्रद्धा सुद्धा, मग जे सर्वोच्च नियंत्रक आहेत ते निश्चितच देवी देवतांवरची श्रद्धा सुद्धा तुमची दृढ करण्यामध्ये तुम्हाला मदत करतात. भगवंत म्हणतायत ना की भगवंतानी उपद्रष्टा अनुमंता, जी इच्छा ज्या गोष्टी तुम्ही म्हणतायत भगवंत निश्चितच त्याची जे तुम्हाला योग्य आहे त्याचं निश्चितच पूर्णपणे त्या मान्य करता आहेत. आणि म्हणून मग इथे दिलेल्याप्रमाणे भगवंतांनी इथे सांगितलेलं आहे, प्रभुपादांनी तात्पर्यात सांगितलेलं आहे की भगवत भक्त मात्र
अशा प्रकारे कुठल्याही गोष्टींमध्ये अपेक्षेमध्ये कुठेही अडकलेले नसतात आणि म्हणूनच ते विशुद्ध भक्त असतात, ज्यांनी भगवंतांना की एकला कृष्ण आरसभभृत्य की सगळ्यात श्रेष्ठ हे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि बाकी सगळे त्यांचे सेवक आहेत, देवी देवता आहेत त्यांचे सेवक आहेत. जसं म्हटलं ना की स्कूलमध्ये एक सुपर जो प्रिन्सिपल असतात आणि बाकी सगळे ऍडमिनिस्ट्रेटर्स, त्याप्रमाणे आपल्या भौतिक गरजा पुरवण्यासाठी भगवंतांचे हे देवी देवता सगळे भगवंतांच्या अधिपत्याखाली त्या गोष्टी करत असतात. अशा प्रकारे ते भगवंतांना अतिशय निकट असतात. आणि अशा या देवी देवतांची पूजा करून कुठेतरी फक्त हे जे रजो आणि तमोगुणातील व्यक्ती आहेत ते फक्त आपल्या आकांक्षांची पूर्ती करत असतात, पण तीही भगवंतांच्याच मार्फत होत असते याचं त्यांना ज्ञान नसतं. आणि म्हणूनच त्या गोष्टींचं त्यांना ज्ञान नसतं, कारण ते फक्त इच्छापूर्ती करण्यासाठी देवी देवतां त्यांचं जे उद्दिष्ट असतं ना, ते उद्दिष्ट मूळच कुठेतरी खूप शेकी आहे हो. मूळच कुठेतरी ते अशा प्रकारे आहे की फक्त पाहिजे आहे तेवढी गोष्ट झाली की संपलं. मग त्या स्मरणात आहेत नाही आहे त्याचीही पर्वा नसते. पण जे विशुद्ध भक्त असतात ते निश्चितच अशा कुठल्याही फळांच्या अपेक्षेत अडकत नाहीत, पण मग ती फळं मिळण्यापासून सुद्धा ते वंचित होत नाहीत आणि निश्चितच ते मुद्दाम याचना न करता सुद्धा त्या फळांचा उपभोग घेऊ शकतात. म्हणून भौतिकतेमध्ये सुद्धा सर्वम कृष्णार्पणम करून तुम्ही निश्चितच ज्या भौतिक गोष्टींचा सुद्धा लाभ मिळवू शकता. भगवंत ते आपोआपच, भगवंत तुम्हाला हवंय ते देत नाहीत, पण तुमच्यासाठी योग्य आहे ते निश्चितच देतात. याची निश्चितच भगवंतांना काळजी असते. ठीक आहे. यो यो याम याम तनुम भक्तः श्रद्धयार्चितुमिच्छति तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विददाम्यहम्. येस, कोणाला वाचायचंय? वाचू वाचू? का? हा वाचा कोण? मनीषा माताजी. मग कोण कोण दुसरं आहे त्यांनी नंतर वाचा. ठीक आहे. विनिता माताजी पुढचा श्लोक तुम्ही वाचा. ठीक आहे. बर. हरे कृष्ण माताजी. ठीक आहे. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो, तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यास स्वतःला समर्पित करू शकतो. तात्पर्य: परमेश्वराने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिले आहे. म्हणून जर मनुष्याला भौतिक सुखोपभोग प्राप्त करण्याची इच्छा असेल आणि खरोखरच अशा सुविधा जर त्याला भौतिक देवतांकडून प्राप्त करून घ्यावयाची इच्छा असेल, तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा रूपाने स्थित असलेले भगवंत त्या मनुष्याची इच्छा जाणतात आणि त्याला सर्व सुविधा उपलब्ध करून देतात. सर्व जीवांचे परमपिता या नात्याने भगवंत जीवाच्या स्वातंत्र्यामध्ये हस्तक्षेप करीत नाहीत. उलट ते प्रत्येकाला सर्व सुविधा उपलब्ध करून देतात, जेणेकरून ते आपल्या भौतिक इच्छांची पूर्ती करू शकतील. यावर कोणी विचारेल की सर्वशक्तिमान भगवंत भौतिक सुखोपभोग घेण्यासाठी जीवांना सर्व सुविधा उपलब्ध करून देऊन त्यांना मायेच्या जंजाळात का पडू देतात? तर या प्रश्नाला उत्तर असे आहे की जीवाच्या ठायी परमात्मा रूपाने असणाऱ्या भगवंतांनी जर अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत, तर जीवांच्या स्वातंत्र्याला काहीच अर्थ राहत नाही. म्हणून भगवंत प्रत्येकाला पूर्ण स्वातंत्र्य देतात, ज्याला जे आवडेल ते प्रदान करतात. परंतु अंतिम उपदेश आपल्याला भगवद्गीतेत आढळतो की मनुष्याने इतर सर्व कार्याचा त्याग करून त्यांना परिपूर्णपणे शरण गेले पाहिजे. केवळ यामुळेच मनुष्य सुखी होऊ शकतो. जीव आणि देवदेवता दोघेही भगवंताच्या इच्छेच्या अधीन आहेत. म्हणून जीव स्वतःच्या इच्छेने देवतांची आराधना करू शकत नाहीत. तसेच भगवंताच्या इच्छेपासून देवता कोणताही वरही प्रदान करू शकत नाहीत. असे सांगितले जाते की भगवंताच्या इच्छेविना गवताचे पातेही हलत नाही. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे सामान्यतः भौतिक जगात पीडित झालेले लोक देवतांकडे जातात. मनुष्याला जर विशिष्ट गोष्टीची आवश्यकता असेल तर तो त्यानुसार विशिष्ट देवतेची उपासना करू शकतो. उदाहरणार्थ, रोगी मनुष्य सूर्यदेवताची उपासना करू शकतो. विद्यार्जन करण्याची इच्छा असणारा मनुष्य सरस्वती देवीची उपासना करू शकतो आणि सुंदर पत्नी प्राप्त करण्याची इच्छा असणारा मनुष्य भगवान शंकराची अर्धांगिनी उमादेवीची उपासना करू शकतो. याप्रमाणे वैदिक शास्त्रामध्ये विविध देवदेवतांनुसार विविध प्रकारचे उपासना विधी सांगण्यात आले आहेत.
जीवाला विशिष्ट सुखाचा उपभोग घ्यायचा असल्या कारणाने भगवंत त्या जीवाला विशिष्ट देवतेकडून तो वर प्राप्त करून घेण्यासाठी प्रबळ इच्छेने प्रेरित करतात. याप्रमाणे अभिष्ट वर प्राप्त करून घेण्यात जीव यशस्वी होतो. विशिष्ट देवतांप्रित्यर्थ असणारा जीवाचा विशिष्ट पूजाभावही भगवंतच नियोजित करतात. अशा प्रकारचा भाव देवता सुद्धा जीवांमध्ये निर्माण करू शकत नाहीत. परंतु पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण सर्वांच्या अंतर्यामी उपस्थित असणारे परमात्मा असल्यामुळे ते मनुष्याला विशिष्ट देवतेची उपासना करण्याची प्रेरणा देतात. वस्तुतः देवदेवता या भगवंताच्या विराट रूपी शरीराचे निरनिराळे भाग आहेत आणि म्हणून त्यांना स्वातंत्र्य नसते. वेदांमध्ये सांगण्यात आले आहे की भगवंत परमात्मा रूपाने देवदेवतांच्याही हृदयामध्ये स्थित आहेत. म्हणून ते देवदेवतांद्वारे जीवाच्या इच्छा पूर्ण करण्याची व्यवस्था करतात. परंतु जीव आणि देवता दोघेही भगवंताच्या इच्छेवर विसंबून आहेत. जीव आणि देवता स्वतंत्र नाहीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. किती सुंदर दिलेलं आहे तात्पर्य आणि खूप छान विश्लेषण करून सांगितलंय. मग देवी देवतांची पूजा, मग त्या प्रश्नाचं उत्तर भगवंतांनीच आपल्याला या प्रश्नामध्ये दिलेलं आहे की मग उपद्रष्टा आणि अनुमंता, कारण हे जे सूक्ष्म स्वातंत्र्य दिलेलं आहे आपल्याला, त्या स्वातंत्र्याचं काय, मग त्या स्वातंत्र्याला जर तुम्ही तुमच्या इच्छांनी काही केलं नाही तर त्या स्वातंत्र्याचा काहीच अर्थ राहणार नाही. म्हणून भगवंत कशातही इंटरफिअर करत नाही. त्यांनी ज्ञान दिलेलं आहे, बॉल इज इन युअर कोर्ट. तुम्हाला आध्यात्मिकता पण आहे, तुम्हाला त्या पराशक्ती आणि अपराशक्तीच्या त्या मार्जिनल ह्याच्यावर ठेवलेल्या आहेत. आणि म्हणूनच त्या काठावरती असल्यामुळे, त्या काठावर असल्यामुळे तुम्हाला ठरवायचं की त्या भौतिकतेमध्येच गुंतून पडायचंय का मग आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला प्रगत करायचंय. म्हणून भगवंतांनी ती सूट मात्र तुम्हाला दिलेली आहे. आणि निश्चितच म्हणूनच आपण त्या मार्जिनल, आपण त्या तटस्थ अशा शक्तीवरती आहोत की ज्याच्यामुळे आपल्याला तो निर्णय घ्यायचा आहे. पण त्या निर्णयाला मान्यता देणारे सुद्धा भगवंत आहेत. आणि म्हणून इथे भगवंतांनी दिलेलं आहे की देवदेवता सुद्धा भगवंतांच्याच अधीन आहेत. निश्चितच देवी देवतांची जी उपासना केली जाते ती दृढ करण्यासाठी सुद्धा भगवंतच प्रेरणा देत आहे. निश्चितच ही भगवंत, अहो सगळं प्रयोजन भगवंतांचं आहे. जिथे महाभारत अख्खं घडलं की जिथे भगवद्गीता भगवंतांनी सांगितली की त्या अर्जुनाला विषाद करणं, त्या विषण्ण करणं ही फक्त भगवंतांचं प्रयोजन होतं. नाहीतर जो एवढा धनुर्धर आहे उच्च, आणि जो भगवंतांचा लाडका भक्त, लाडका शिष्य आहे, त्याला कशाला काही कन्व्हिन्सिंग लागेल, तो कशाला एवढा विषाद होईल, तो कशाला एवढा विषण्ण होईल. पण ते भगवंतांचं प्रयोजन आहे. आणि म्हणूनच हे भगवंतांचं प्रयोजन असतं. पण हे स्वातंत्र्य मात्र दिलंय की तुम्हाला हवं ते तुम्ही मागा, हवं ते तुम्ही करा, हवी ती इच्छा बाळगा. पण ती इच्छा, म्हणून मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस, कारण की ती इच्छा पूर्ण करण्याचं पूर्णत्व फक्त त्या भगवंतांकडे आहे. देवी देवता ह्याही भगवंतांच्याच अधीन आहेत. आणि निश्चितच त्या भगवंतांच्या जास्त निकट आहेत, ज्या भगवंतांच्या शरीराचे भाग, जसं म्हटलंय की शरीराचेच भाग आहेत. आणि म्हणूनच अशा या देवी देवता निश्चितच या सगळ्या इच्छा, ज्या भौतिक इच्छा आहेत, त्या देवी देवतांमार्फत भगवंत पूर्ण करत असतात. कारण मग तुम्हाला हे हवंय, चल तुला हे घे. मग चोराला चोरी करण्याची इच्छा सुद्धा जी झालेली आहे आणि जी पूर्ण केली जाते ती भगवंतांकडून केली जाते. कारण भगवंत त्या स्वातंत्र्यामध्ये इंटरफिअर करत नाही. त्या स्वातंत्र्य जे दिलेलं आहे ना त्याच्यात भगवंत इंटरफिअर करत नाही. पण ते पूर्ण करायचं की नाही हे निश्चित भगवंतांच्या हातात असतं. आणि म्हणूनच भगवंत ज्या त्या मार्गाने जे काही त्या गोष्टीसाठी, त्या व्यक्तीसाठी किंवा त्या जीवासाठी जे योग्य आहे ते मात्र भगवंत निश्चित करतात. मग ते निश्चितच जो भगवंतांना शरण जातोय, जो भगवंतांना तत्वतः जाणतोय, जो भगवंतांचा भक्त आहे, तो मात्र भगवंतांसाठी विशेष आहे. आणि भगवंत त्या भक्ताची निश्चितच त्याप्रमाणे काळजी घेतात. म्हणजे रजोग आणि तमोगुणामध्ये स्थित आहेत. एस्पेशली जे रजोगुणामध्ये फक्त डिमांड्स, फक्त त्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी त्या पूजेमध्ये ती तेवढीच फक्त अपेक्षा असते, ती पूर्ण झाली की पुन्हा त्या देवी देवतांचं सुद्धा विस्मरण झालेलं असतं. अशा प्रकारच्या व्यक्तींचं मग भगवंत सांगतात. पण पण जे हळूहळू, मग रजोगुणातील व्यक्ती ही पूर्णपणे तमोगुणात गेलेली नाहीये, त्यामुळे ती कदाचित जाऊ शकते. मग पुढे जाऊन आपण ज्या 14व्या अध्यायात बघू ती पूर्ण रस्सीखेच असते. मग सत्वगुणातली व्यक्ती आणि जिथे जोर ज्या गुणाचा असतो ती व्यक्ती त्या गुणांमध्ये निश्चित शिरू शकते. पण इथे भगवंत म्हणतात की निश्चित जे डिमांड करतायत, अपेक्षा करतायत, आकांक्षा करतायत, ते त्या प्रकारच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या देवी देवतांच्या अधीन जातात. आणि त्याही इच्छा मग भगवंतांमार्फतच, ती इच्छा, ती दृढ इच्छा, ती दृढ श्रद्धा सुद्धा भगवंतांमार्फतच
पूर्ण केली जाते. आणि म्हणून जीव आणि देवी देवता हे भगवंतांच्या अधीन आहेत, ते स्वतंत्र नाही. कारण जो परमात्मा रूपाने क्षीरोदकशाही विष्णू या स्वरूपामध्ये जे परमात्मा रूपामध्ये प्रत्येक जीवामध्ये निवास करतात, त्यांच्या मार्फतच या गोष्टी सगळ्या पूर्ण होत आहेत. ते निश्चित जाणतायत. म्हणून आपण कठोपनिषदामधल्या त्या पक्ष्यांना बघतो की शरीर रूपी या झाडावरती दोन पक्षी बसलेले आहेत, आणि तो एक आत्मा आणि एक परमात्मा आहे. तो परमात्मा सगळं बघतोय, सगळं निरीक्षण करतोय, सगळं जाणतोय, सगळ्याच बघतोय, पण तो आत्मा आपल्याच याच्यामध्ये गुरफटलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जीव आणि देवी देवता हे भगवंतांपेक्षा स्वतंत्र नाही. त्यांना स्वतंत्र असं अस्तित्व आहे, पण म्हणून त्यांचे जे त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या निश्चितच पूर्ण होण्याची जी जबाबदारी ती भगवंतांवरती आहे. कारण भगवंत हे बीज देणारे पिता आहेत, पण ते कुठल्याही प्रकारचं, म्हणून नेहमी लक्षात ठेवा, ते मायन्यूट जे इंडिपेंडन्स आहे ते आहे तुमच्याकडे, पण ते तुम्हाला ठरवायचं की त्याचा उपयोग कशा प्रकारे करायचा. ठीक आहे. काही शंका आहेत याबद्दल, काही प्रश्न आहेत? भौतिक कल्मश म्हणजे गरजा ना, भौतिक गरजा. भौतिक कल्मश म्हणजे, हा कल्मश म्हणजे आपण जे म्हणतो ना की आकांक्षा अपेक्षा जी आहेत हा, त्या नाही सगळ्या, म्हणजे तिथं 2-4 वाक्य तशी काम आली ना. क्रोध, काम भौतिक क्रोध लोभ कल्मश. मद मोह मत्सर. हो, भौतिक कल्मश, भौतिक वासना, भौतिक कामवासना, असे येस, 2-3 येस, शब्द आले ना, म्हणून म्हणलं येस, येस. कल्मश म्हणजे ते सगळं आलं ना, वासना नाही, कल्मशामध्ये कामवासना सगळं तिथं आलं. शंका पण येतं ना. येस, येस कल्मश ना. म्हणजे शंका पण येतं ना, मनात शंका, वेगवेगळी शंका म्हणजे शंका कल्मश नाही येणार माताजी, कारण हा. शंका प्रश्न हे असावेत. किंवा पण मनातले काही. काम क्रोध लोभ मद मोह मत्सर हे षड्रिपू म्हणजे कल्मश आहे. मग ती कुठेतरी खूप आच्छादनं आहेत त्या इंद्रियांवर आणि मनावरती, ती कल्मश दूर करणं गरजेचं आहे. कारण तिथे कुठेतरी त्या इंद्रियांद्वारे मग काय ऐकायचंय, काय खायचंय, काय बघायचंय, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. ही कल्मश म्हणजे कुठेतरी इम्प्युरिटीज आपण म्हणतो ना, तशा हा, प्रकारच्या. इम्प्युरिटी हा शब्द जास्ती बरोबर येस, जाणवतोय. येस, येस. ठीक आहे. म्हणून मग चैतन्य महाप्रभू म्हणतात ना, चेतो दर्पण मार्जनम, की त्या दर्पणाला म्हणजे त्या सगळ्या कल्मशांना दूर करायचंय. जसं आपण आरशावरची धूळ पुसल्यानंतर मग आपण आपल्याला स्वतःला पूर्णपणे त्या आरशात बघू शकतो, त्याचप्रमाणे या मनाची, या हृदयाची शुद्धता करणं गरजेचं आहे. म्हणून ती षडरिपू. पूर्ण दूर हा, गेली. षडरिपू काय काय सहाले? काम क्रोध मोह मत्सर. काम क्रोध मद मोह मत्सर, काम क्रोध लोभ मद मोह मत्सर. हा, ठीक आहे. ठीक आहे. हो. ओके. पुढचा श्लोक 22. मी सतया वाचू का? श्रद्धया युक्त सत्याराधन मीहते लभते च ततः कामान मयैव हितान हितान. हे थोड आता होतं वाचायचंय. कोणाला श्लोक हो, पण मी वाचू वाचायची का? इच्छा आहे? मी वाचू का मिनल? हो हो, वाचा वाचा माताजी. येस, नक्की वाचा. मी ज्यांना श्लोक श्लोक आधी वाचायची वाचते इच्छा मग. असेल तरी वाचू शकतात. आणि आधी निश्चित श्लोक वाचते. श्लोक वाचा वाचते. हरे वाचा. कृष्ण. सतया श्रद्धया युक्तस् तस्याराधनमीहते लभते च ततः कामान् मय्यैव विहितान् हितान्. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो. परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच त्यांना प्रदान करतो. तात्पर्य: भगवंतांच्या अनुमती वाचून देवता आपल्या भक्तांना वरदान देऊ शकत नाहीत. सर्व काही भगवंतांच्याच मालकीचे आहे ह्याचे विस्मरण जीवाला होऊ शकते, परंतु देवतांना होत नाही. म्हणून देवतांची उपासना आणि लाभेच्छांची प्राप्ती ही देवतांमुळे होत नाही, तर भगवंतांच्या भगवंतांच्या अनुमतीने होत असते. अल्पज्ञानी जीवाला याचे ज्ञान नसते, म्हणून ती लाभप्राप्ती करता मूर्खपणाने देवतांकडे जातो. परंतु शुद्ध भगवत भक्ताला जेव्हा कशाची गरज असते तेव्हा तो भगवंतांचीच प्रार्थना करतो. तरीही लाभप्राप्तीची इच्छा करणे हे शुद्ध भक्ताचे लक्षण नव्हे. सामान्यतः जीव हा देवतांना शरण जातो, कारण तो आपल्या कामवासनांची तृप्ती करण्यामध्ये अत्यंत आसक्त झालेला असतो. असे घडण्याचे कारण म्हणजे जीव अयोग्य गोष्टीची इच्छा करतो आणि भगवंत स्वतः अशा प्रकारची इच्छा तृप्त करीत नाहीत. चैतन्य चरितामृतात म्हटले आहे
की जो भगवंतांची आराधना करतो व त्याच वेळी विषयोपभोगाची इच्छा करतो, त्यांच्या इच्छा परस्पर विरोधी किंवा विसंगत आहेत. भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा आणि देवतांची उपासना ही एकाच स्तरावर असू शकत नाही. कारण देवतांची उपासना ही भौतिक आहे आणि भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा करणे ही परिपूर्ण आध्यात्मिक बाब आहे. ज्या जीवाला भगवत धामात परत जाण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी भौतिक इच्छा विघ्नकारी असतात. म्हणून अल्पबुद्धी जीवांना इच्छित असलेले भौतिक लाभ विशुद्ध भगवत भक्ताला प्रदान करण्यात येत नाहीत. कारण असे इच्छित लाभ प्राप्त झाल्यामुळे अल्पबुद्धी जीव हे भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होण्यापेक्षा प्राकृत जगतातील देवदेवतांची उपासना करणे पसंत करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुन्हा आधीच्या श्लोकाप्रमाणे तिथे सांगितलंय की जे भगवंतांच्या धामाला जाऊ इच्छितात ते पुन्हा आमच्या आकांक्षांमध्ये अडकून पडत नाहीत हो. कारण ते विशुद्ध भक्त असतात. पण ज्यांना फक्त अपेक्षा आहे आणि म्हणूनच त्या देवी देवतांचं म्हणजे जे पूर्ण करणं आहे की त्यांनी त्याची इच्छा पूर्ती करणं आणि त्या आकांक्षा करणं हे दोन्हीही भगवंतांवरच अवलंबून आहे. कारण म्हणूनच जीव आणि देवता हे वेगळे नाही, त्यांना स्वतंत्रता नाहीये, त्यांना स्वतःचं असं स्वातंत्र्य नाहीये. तर भगवंतांच्या अनुमतीने त्या गोष्टी घडत असतात. आणि जसं या पुढच्या आधीच्या श्लोकात आहे त्याच हे कंटिन्युएशन म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या या विशुद्ध भक्त अशा कुठल्याही प्रकारच्या आशा आकांक्षांमध्ये अडकून पडत नाहीत. तर त्यांच्यासाठी भौतिक इच्छा या विघ्नकारी असतात. कारण त्यांना भगवत धामाला परत जाण्याची इच्छा असते. आणि म्हणूनच असे इच्छित लाभ जरी प्राप्त झाल्यामुळे अल्पबुद्धी जे जीव असतात ते भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होण्यापेक्षा, कारण ते कसे असतात अल्पबुद्धी, इथेच आपल्याला कळते. विशुद्ध भक्त हे भगवंतांना पूर्णपणे आध्यात्मिक. म्हणूनच देवी देवतांची पूजा ही कुठेतरी भौतिकतेमध्ये का आहे, कारण तिथे फक्त त्या गोष्टी मिळवण्यासाठी त्या पूजा केल्या जातात. देवी देवतांची उपासना करा पण ती पुन्हा तुम्ही निष्काम पद्धतीने करू शकता. कारण तिथे कुठेतरी फक्त ते मिळवण्याची अपेक्षा असते. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की ती भौतिकतेमधली तुमच्या पद्धतीने म्हणजे तुमच्या ज्या पद्धतीने ती उपासना केली जाते ती भौतिकतेतली असते. पण भगवंतांची केलेली सेवा, भगवंतांप्रती केलेली, म्हणजे आपण म्हणतो की श्रवण केलंय, कीर्तन केलंय, स्मरण केलंय, वंदन केलंय, अर्चना केली, पूजेची अर्चना केली. भगवंत सांगतात तो फलम पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. भगवंतांना काहीच नकोय हो. एक फळ, एक पान, एक फूल किंवा पळीभर पाणी जरी भगवंतांना प्रेमाने आणि त्या भक्ती भावाने दिलं तरी भगवंत भावाचे भुकेले आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की ही आध्यात्मिक भाव आहे कुठली, जी भगवंतांची केलेली सेवा. आणि म्हणूनच अशा प्रकारे अल्पबुद्धी जीव मात्र जिथे कुठेतरी इच्छा आकांक्षांमध्ये अडकलेले असतात ते फक्त देवी देवतांची पूजा करणंच पसंत करतात. कारण त्यांच्या त्या इच्छा आकांक्षा देवी देवतांमुळे पूर्ण होत आहेत असं त्यांना वाटत असतं. पण त्या प्रत्यक्षात भगवंतांच्या अनुमतीनेच पूर्ण त्याची पूर्तता होत असते. अंतवन्तु फलं तेषां तद्भक्त्यल्पमेधसां देवान् देवजयो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. येस, वाचायचंय कोणाला? हो, वाचते मी माताजी. येस माताजी, विनीता माताजी वाच. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. तात्पर्य: भगवद्गीतेवरील काही भाष्यकार म्हणतात की देवतांची उपासना करणाऱ्या मनुष्याला भगवत प्राप्ती होऊ शकते, परंतु या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की देवतांचे उपासक हे निरनिराळ्या देवता स्थित असलेल्या निरनिराळ्या देवलोकांची प्राप्ती करतात. उदाहरणार्थ हे सूर्याचा उपासक सूर्यलोकांची प्राप्ती करतो किंवा चंद्रोपासक चंद्रलोकांची प्राप्ती करतो. त्याचप्रमाणे जर कोणाला इंद्रासारख्या देवतेची उपासना करण्याची इच्छा असेल तर त्याला त्या विशिष्ट देवलोकाची प्राप्ती होते. कोणत्याही देवतेची उपासना केल्याने मनुष्याला भगवंतांची प्राप्ती होते असे नाही. ही गोष्ट या ठिकाणी नाकारण्यात आली आहे, कारण
या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की देवोपासक हे भौतिक जगतातील निरनिराळ्या देवलोकात जातात, परंतु भगवत भक्त हा प्रत्यक्ष भगवत धामाची प्राप्ती करतो. या ठिकाणी असा मुद्दा उपस्थित केला जाऊ शकतो की जर देवता या भगवंतांच्या शरीराचे विविध भाग आहेत, तर देवतांची उपासना केल्याने भगवंतांची प्राप्ती झाली पाहिजे. परंतु देवोपासक हे अल्पबुद्धी आहेत, कारण शरीराच्या कोणत्या भागाला अन्नाचा पुरवठा केला पाहिजे हे त्यांना माहीत नसते. त्यांच्यापैकी काही लोक इतके मूर्ख असतात की ते म्हणतात शरीराला अनेक भाग असतात आणि त्यांना अन्न पुरवठा करण्यासाठी अनेक मार्ग असतात. पण हे उत्तर समर्पक नाही. कान आणि डोळ्याद्वारे कोणी शरीराला अन्न पुरवठा करू शकतो का? त्यांना माहीत नसते की या देवता म्हणजे भगवंतांच्या विराट शरीराचे निरनिराळे अवयव आहेत, आणि अज्ञानामुळे त्यांना वाटते की प्रत्येक देवता म्हणजे एक निराळा ईश्वरच आहे आणि तो परमेश्वराचा प्रतिस्पर्धी आहे. केवळ देवताच भगवंतांचे अंश आहेत असे नाही, तर सामान्य जीव सुद्धा भगवंतांचे अंश आहेत. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की ब्राह्मण हे भगवंतांचे मस्तक आहे, क्षत्रिय हे बाहू आहेत, वैश्य हे कटी तथा शूद्र हे पाय आहेत, आणि हे सर्वजण विविध कार्य करतात. आपल्या स्थितीचा विचार न करता जर मनुष्याने जाणले की जीव आणि देवता दोघेही भगवंतांचेच अंश आहेत, तर त्याचे ज्ञान हे परिपूर्ण ज्ञान आहे. परंतु जर त्याने हे जाणले नाही, तर त्याला देवदेवता निवास करणाऱ्या विविध लोकांची प्राप्ती होते. भगवत भक्त प्राप्त करीत असलेल्या गतीप्रमाणे ही गती समान नसते. देवतांकडून प्राप्त झालेले वर हे अनित्य असतात, कारण या भौतिक जगतातील लोक देवदेवता आणि त्यांचे उपासक हे सर्वच नश्वर असतात. म्हणून या श्लोकामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की देवतांची उपासना करून प्राप्त झालेले सर्व लाभ हे क्षणिक असतात, आणि यास्तव अशी उपासना केवळ अल्पबुद्धी जीवच करतात. कृष्ण भावनेद्वारे भगवत भक्तीमध्ये युक्त झालेल्या विशुद्ध भक्ताला सच्चिदानंद जीवन प्राप्त होते. म्हणून त्याने प्राप्त केलेला लाभ हा देवतांच्या साधारण उपासकाने प्राप्त केलेल्या लाभातून अत्यंत भिन्न असतो. भगवंत हे अनंत आहेत, त्यांची कृपा अपार आहे, आणि म्हणून भगवंतांची आपल्या शुद्ध भक्तांवर निस्सीम कृपा असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. देवी देवतांची पूजा खूप नाजूक विषय आहे हा. देवी देवतांची पूजा केली जाते. भगवंत म्हणतात की या भगवंतांच्याच शरीराचे हे भाग आहेत, मग भगवंत धामाला का गेलं जात नाही? कारण तिथे कुठेतरी ते अज्ञान असतं, आणि म्हणूनच तिथे फक्त ती पूजा कुठल्या उद्दिष्टाने केली जाते की मला हे हवंय, मला ते हवंय, त्या इच्छापूर्ती आकांक्षा पूर्तीसाठी त्या गोष्टी केल्या जातात. पण हेच विशुद्ध भक्त मात्र तीच गोष्ट फळांच्या अपेक्षेविना ती पूजा करत असतो. ती जी काही सेवा भगवंतांची करत असतो, ज्या आध्यात्मिक मार्गावर प्रगती करण्यासाठी ती सेवा करत असतो, तिथे निश्चितच त्याने भगवंतांना पूर्णपणे शरण गेलेलं असतं. आणि म्हणूनच मग जे ज्ञान, त्याला म्हणून ज्ञानी मनुष्य का भगवंतांना श्रेष्ठ वाटतंय, कारण त्यांनी ते ज्ञान जाणलेलं असतं. आणि मग म्हणूनच मग देवाची उपासना, देवी देवतांची उपासना करणारे हे निश्चित स्वर्गवासाला जातात. की इंद्र, सूर्य, जे काही सरस्वती आणि या ज्या काही पूजा अर्चा केल्या जातात, भगवंत म्हणतात की प्रभुपादांनी या तात्पर्यात सांगितलं की त्याच्यामध्ये चूक अशी काही नसते, पण तिथे ज्या इच्छापूर्तीसाठी ज्या गोष्टी केल्या जातात, मग निश्चितच त्यांना ती स्वर्ग प्राप्ती होते. म्हणून रजोगुणातील व्यक्ती सकाम कर्मामध्ये आहे, म्हणून त्यांना काय होतं, तर स्वर्ग लोकाची प्राप्ती होते. मग तिथे मात्र पुन्हा पाप पुण्याचं जे गणना केली जाते, पुण्य क्षीण झालं की पुन्हा त्या मृत्यू लोकामध्ये जन्म मिळतो. आणि म्हणूनच स्वर्गातही आपल्याला तिथे जन्म मृत्यू हे दिसत असतात. देवी देवता सर्वजण या सगळ्या गोष्टींना सामोरे जात असतात, आणि म्हणूनच हे सगळं भगवंतांच्या इच्छेने होत असतं, हे निश्चितच जाणलं पाहिजे. विशुद्ध भक्त हे गोष्ट परिपूर्णपणे जाणतात, आणि म्हणूनच भक्त भगवंतांसाठी विशेष असतात, आणि भगवंतांसाठी निश्चितच ते वेगळे असतात. म्हणून भगवंतांची आपल्या
शुद्ध भक्तावरती निस्सीम कृपा असते की जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी योगक्षेम वहाम्यम. भगवंत निश्चितच त्या भक्ताच्या भक्तीची इतकी काळजी घेत असतात की पुढचाही जन्म जरी त्याला असा प्राप्त होईल. म्हणून जेव्हा आपण म्हटलं की ज्यांची अपूर्ण राहतीये भक्ती, ती भक्तीचं नुकसान होत नाही त्यांचं कुठे, निश्चितच ती भक्ती पुन्हा पुढच्या जन्मामध्ये पुढच्या टप्प्यापासून सुरुवात केली जाते आणि निश्चितच त्यांना ती संधी दिली जाते की त्यांनी त्यांचं पुण्य पूर्ण करावं आणि त्याप्रमाणे भगवत धामाला जाण्यासाठी अनेक जन्म जरी घ्यायला लागले तरी निश्चित त्या मार्गावरती तरी ते आलेले आहेत. पुढे जातोय आपण. श्लोक 24. अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यन्ते. आता ऐकताना एक शंका आली, ते विचारू का मध्ये? सॉरी येस येस, जरा. नक्की नक्की नक्की, प्लीज आता विचारा. आपल्या ह्याच्यात विचारायचं राहिलं. हा आपल्याला बोला. अतिशय जेव्हा संकटात आपण असतो, हम्म. म्हणजे आता आपला हा जो चालू चालू जन्म आहे आणि त्याच्यात आपण अतिशय संकटात जेव्हा असतो किंवा काही असं अनाकलनीय काहीतरी असं अचानक आपल्या वेगळंच घडतं आयुष्यात, बरोबर. त्यावेळेला आपण म्हणजे दुर्बल होऊन म्हणजे भगवंताकडेच जातो ना. मग तेच तर सांगितलंय माताजी. म्हणून आर्तता द्रौपदीने काय केलं? हा, म्हणजे ती आर्तता येते संकटामध्येच आपल्या ह्याच्यात. भगवंताचं, हा, मग ती आर्तता आहे. आणि आर्त म्हणूनच भगवंतांना, ज्ञानी मनुष्य भगवंतांना परिपूर्णपणे जाणतोय. म्हणजे आर्त, अर्थार्थी आणि जिज्ञासू हे भगवंतांना हो, शरण जात आहेत आणि त्या मार्गावरती येत आहेत. म्हणून भले बहुनाम जन्म नामनते, माताजी अनेक जन्म घ्यायला लागतील, कदाचित या जन्मात लगेच नाही जाणार भगवत पण धामाला. म्हणजे आता पण जेव्हा आपण आर्त होतो त्यावेळेला भगवंतांकडे काय, फक्त मला जे काही योग्य आहे ते तू कर एवढंच जे मागायचं? माझ्यासाठी योग्य आहे, भगवंतांचं नामस्मरण करायचंय. जे योग्य असेल ते निश्चित भगवंत पूर्ण करणार आहे. कारण म्हणजे आपण ह्या करतो संकटातून बाहेर येताना संकटामध्ये. मला जे योग्य आहे ते तू कर असं म्हणणं, म्हणजे अर्थातच झाली ना आपली ती. अर्थतात झाली. अगदी बरोबर, अगदी बरोबर. त्या क्षणाला आपण निश्चित असो, आपण जीव आहोत, आपण खूप खूप म्हणतो ना हा, आपण की म्हणजे आता तरी आपण अजून त्या पायरीपर्यंत पोहोचलेले नाही आहोत आपण, नाही म्हणून नाही. म्हणलं की आता आपल्याला जेव्हा काही संकट येतात तेव्हा जी आपण प्रार्थना करतो, आपण भले म्हणू की मला अमकं दे तमकं दे नाही म्हणणार, पण आपण हो, एवढं तर म्हणू शकतो की माझ्या जे योग्य आहे ते, किंवा ह्या निश्चितच संकटातून बाहेर पडायला मला शक्ती दे. निश्चितच माताजी, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. म्हणून तर आपण म्हणतो ना, ईश्वराकडे तेवढीच प्रार्थना करतो ना माताजी आपण. त्या हो, आर्ततेमध्ये आपण प्रार्थना करत असतो भगवंतांची. आणि ती नाही, आणि प्रार्थना मग मग हे जे आहे नामस्मरणातून. की योगक्षेमम वहाम्यहम, ते हा, म्हणजे वरच्या पूर्ण पायरीला पोचलेल्यांचा योगक्षेम घेतला जातो का नाही सर्वसाधारण? नाही, सर्वसामान्यांचा सुद्धा माताजी. म्हणून भगवंतांनी जेव्हा 6व्या अध्यायात आपण जाणलं की जेव्हा म्हटलेलं आहे की तिथे कुठेतरी ती भक्ती जर अपूर्ण राहिली, तर म्हणून अर्जुनाने हा प्रश्न विचारला ना की मग त्या अपूर्ण राहिलेल्या भक्तांचं काय, त्यांचं नुकसान होतं हा, का? मग ते श्रीमतांगे हे तो श्लोक आहे तो. हा, मग त्यांना कुठेतरी श्रीमंत घराण्यात जन्म मिळतो, आध्यात्मिक घराण्यात जन्म मिळतो. आध्यात्मिक घराण्यात जन्म एक्झॅक्टली, मिळतो. म्हणजे जेणेकरून त्यांची भक्ती ते पूर्ण करू शकतात. म्हणून त्या मुलीचं मला उदाहरण इतकं इतकं आत्ताच्या याच्यामध्ये इतकं काय म्हणतात त्याला अप्रोप्रिएट वाटतं की जिथे प्राणचैतन्य प्रभूजींनी सांगितलं की तिचं 75% पूर्ण झालेलं आहे, जे काही 5-10% ती मृत्यू लोकांमध्ये आलेली आहे. पण ती निश्चितच या जन्मीच जन्म, कारण ती तो अध्याय 9वा अध्याय इतका इतका ऍटीज म्हणतीये माताजी की कोण म्हणू शकेल वयाच्या 4-5व्या वर्षी इतके स्पष्टपणे तो श्लोक. म्हणजे कुठेतरी भगवंतांची योजना आहे. पूर्वजन्मीचं सुकृत आहे म्हणतात एक्झॅक्टली तसं. आहे, सुकृतम, बरोबर, अगदी बरोबर आहे. आणि म्हणूनच त्या सुकृतामुळे, म्हणून भले आपल्याला अनेक जन्म, मग ते जन्म घेता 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 आपण त्या भगवत धामाला निश्चितच, कारण आपण आपण मटेरियल याच्यात आहोत माताजी, आपण या हा, तेच प्रपंचात, मला जाणून आपण गेलं की आता भौतिकतेमध्ये आहोत. आपण तरी. हे नॅचरल आहे. आता आपण त्या लेवलला आपण खूप खूप बिगिनर्स आहोत. त्यामुळे हा, आपल्या गोष्टी असणारच माताजी. पण एवढं तरी सुदैव आहे की आपण सुदैवाने या मार्गावरती आलेलो आहोत आणि आपल्याला भगवंतांविषयी जाणून घेण्याची ही जी आपली उत्कंठा आहे, औत्सुक्य आहे, हे पण पूर्ण करू शकतोय आणि आपण जाणू शकतोय भगवंतांना. हे महत्वाचं म्हणजे आहे. आपण आता त्या भले मार्गावर मला मला अमकं दे तमकं दे, म्हणजे आपण भौतिक गोष्टी मागणार नाहीत, पण संकटातून मुक्तता होण्याकरता आपल्याला कोणाचा तरी एक वरदहस्त हवा, हे हो, मात्र आपल्याला हो. जाणवत आता असतं. मोक्ष, म्हणजे गजेंद्र आपण मोक्षाने आर्त काय केलं? होतो तिथे. हो, म्हणूनच द्रौपदीचं आणि गजेंद्र मोक्षांचं उदाहरण दिलंय ना की धावा हा, केला आपण आर्त भगवंतांचा. होतो. हा, आर्त आर्त होतो होतो. आपण त्यावेळेला. भगवंतांचा धावा करतो ना आपण. आणि म्हणून हो, तर भगवंत बीज देणारे पिता आहेत, शेवटी पुत्र पित्याकडेच जाणार ना.
कोणीही आपल्या भगवंतांचं म्हणजे त्यावेळेला मातच आता आता हे वाचल्यानंतर कदाचित दुसऱ्या देवांची भक्ती नाही केली जाणार, पण भगवंतांची मात्र आर्ततेने भक्ती नक्की दावा केली. केला जाईल. अगदी बरोबर, अगदी बरोबर. खूप खूप बरोबर. म्हणजे किती गोष्टी आपल्या मनात क्लॅरिटी होते की आपण जे करतोय, म्हणून भगवंत म्हणतायत की देवदेवतांची पूजा करणं चुकीचं काही नाहीये. ती श्रद्धा सुद्धा तुम्ही दृढतेने करा आणि तिथेही निष्काम पद्धतीने करा. तिथेही कुठेतरी आशा अपेक्षा ठेवू नका, कारण तिथे भौतिकतेमध्ये मनुष्य तेच करतोय ना, फक्त की मी हे इतकं असं असं पूजा करतोय कारण मला याच्यापासून असं प्रमोशन मिळणार आहे, मला असं मिळणार आहे, हे मिळणार आहे, असं मिळावं. मग या गोष्टींमध्येच आपण अडकलेलो आहोत. त्याच्या कुठेतरी पलीकडे जाऊन भगवंतांचा नाम आणि ते जे विशुद्ध भक्ती म्हटलेले ते नामस्मरण, की ते नामस्मरण असं झालं पाहिजे की भगवंतांशी कनेक्ट झालं पाहिजे, जोडलं गेलो. कारण अजून तरी आपल्या मनावरती गणेशोत्सव असतो तेव्हा गणपतीचे संस्कार असतात, हो, नवरात्रात देवीचे असतात. म्हणजे हे असतात त्याचे आपण एकदम पुसून नाही टाकू शकत. नाही नाही, आणि पुसायचे नाहीच आहेत माताजी, कुठलेच पुसून टाकू नका. त्याच्यात ऍड करा भगवंतांची भक्ती, ऍड करा भगवंतांची कृष्णाची पूजा, ऍड करा. कुठलीही करू नका, पण ज्या पद्धतीने करतात, म्हणून भगवंतांनी इथे काय सांगितलं, ती पद्धत बदला. जे मनातले विचार आहेत, म्हणजे या हा, गोष्टींना मनातले विचार बदलायचे मेन. एक्झॅक्टली एक्झॅक्टली, त्या विचारांना कुठेतरी महत्व येत आहे आणि त्या विचारांमध्ये कुठेतरी प्रगल्भता येते माताजी. ती प्रगल्भता महत्वाची आहे. हम्म. काही काही सोडू नका. तुम्ही जे करताय, आपण कुलदेवतांची पूजा करतो कारण आपण ज्या प्रपंचामध्ये होतो आणि आपण ज्या विचारांना आतापर्यंत घेतलं, असं सडनली आपण काही करू नाही शकत. हा, परंतु एकदम नाही आपण सोडू शकत, असं होतं. आपण ऍड करा, इथे भगवंतांची पूजा ऍड करा आणि भगवंतांना त्या प्रकारे तुम्ही शरण जा. आणि मग देवी देवतांची पूजा करताना सुद्धा हे लक्षात ठेवा की आपण कुठल्या उद्दिष्टाने करतोय. ते निष्काम पद्धती, तिथे कुठेतरी तो भाव बदलायचा आहे. ते भाव, ते विचार बदलले तर ती प्रगल्भता येणार आहे. मला जे योग्य आहे ते तुम्ही करा, एवढंच फक्त म्हणू बस, शकतो आपण. अगदी बरोबर. आणि भगवंत तेच करतात ना, त्याची भगवंतांनी तेच सांगितलं ना की ही सूड दिलेली आहे त्यांनी, परंतु हम्म. भगवंतांच्या इच्छेशिवाय गवताचं पातं देखील हलू शकत नाही. त्यामुळे ती हम्म. इच्छा, ती आपण म्हणतो आहोत म्हणून भगवंत तुम्हाला हवंय ते नाही मिळणार, तुमच्यासाठी जे योग्य आहे ते नक्की हा, भगवंत. म्हणजे आता कदाचित ते अनित्य असेल, म्हणजे ह्या जन्मापुरतच असेल. हम्म, म्हणजे जे काही थोडस जे काही आपल्याला मिळेल ते ते बरोबर, अनित्य आहे, ह्याची मनाची आपली एक हे ठेवली पाहिजे तयारी. अगदी बरोबर. कारण हे क्षणभंगूर आहे ना, तुम्हाला जी सुख शाश्वत मिळत नाहीये. आहे. एक्झॅक्टली, हा, ते हे सगळं शाश्वत अशाश्वतम नाही. दुःखालयम म्हटलेलं म्हणजे आहे. आपलं आयुष्यात शाश्वत नाहीये, तर तिथे ते तरी शाश्वत कुठे धरणार आपण. एक्झॅक्टली, हा देहच भगवंतानी, म्हणून भोक्तारम हम्म. यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, की भोगता ते आहे. आणि म्हणून त्या प्रकारे आपण ते जाणायचंय, ते जाणून घेऊन हम्म. ती आत्मसात करून त्या प्रकारे आपल्या आचरणात आणलं तर ते निश्चितच योग्य ठरणार. म्हणजे हे आचरणात कसं आणावं ह्या दृष्टीनेच हा प्रश्न मी विचारला खरं तर. अगदी बरोबर. प्रॅक्टिकॅलिटी, याच्यावर प्रॅक्टिकॅलिटी. बरेच हा, म्हणजे तुमचं, येस माताजी बोला. तेच प्रॅक्टिकली आपल्याला तेच प्रश्न पडतात ना. हा, मग आता जी देवी देवतांची पूजा हा अतिशय नाजूक बाब आहे, म्हणून भगवंतानी इथे दिलेलं आहे की प्रभुपाद डेमिगॉड्स म्हणतात देवी देवतांना, कारण जसं आहे की ते त्यांच्या शरीराचे भाग आहेत. देवी देवता या खूप उच्च स्तरावरती आहेत, भगवंतांच्या अतिशय निकट आहेत. जीव हा सुद्धा भगवंतांचा अंश आहे. आणि जीव हा सुद्धा, जसं आपण म्हणतो आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, हा परमात्मा प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि हा परमात्मा जाणतोय तुम्हाला काय हवंय, तुम्हाला काय जे इच्छा. कामं करून घेणारे मिनिस्टर्स आपण म्हणतो तशापैकी. एक्झॅक्टली एक्झॅक्टली, भौतिक गरजा ज्या आपल्या पुरवत आहेत माताजी, त्या भगवंतांच्या अधिपत्याखाली या देवी देवतांकडून, जसं आपण वायुदेव आहे, जो पवन, म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला मिळता आहेत सूर्यदेवाकडून, चंद्रदेवांकडून, या सगळ्या भगवंतांच्या अधिपत्याखाली आपल्याला मिळतात. हम्म. आलं लक्षात म्हणजे. झालंय मला बरोबर. हो, झालं. चला पुढे जायला हरकत. ठीक. अव्यक्तं व्यक्तिमापन्नं मन्यते माम बुद्धयः परं भावमजानन्तो ममाव्ययमनुत्तमम्. येस, कोणाला वाचायचं आहे? पुष्पलता माताजी. हो, कोणी वाचायचंय? योजना माताजी. हा, वाचते माताजी. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो
आणि आता व्यक्तित्व धारण केले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाहीत. तात्पर्य: देवतांच्या उपासकांना अल्पज्ञ म्हणण्यात आले आहे. तसेच ते या ठिकाणी निर्विशेषवादी लोकांचेही अल्पज्ञ म्हणून वर्णन करण्यात आले आहे. येथे भगवान श्रीकृष्ण आपल्या साकार रूपामध्ये अर्जुनाशी बोलत आहेत. पण तरीही अज्ञानवश निर्विशेषवादी वाद घालतात की परमेश्वर हा अंतिमतः निराकार आहे. श्रील रामानुजाचार्यांच्या परंपरेतील महान भगवत भक्त यमुनाचार्यांनी या संदर्भात दोन सुंदर श्लोक रचिले आहेत. ते म्हणतात की स्तोत्र रत्न 12. माताजी वाचता का? हो, नक्की. त्वां शीलरूपचरैतैः परमप्रकृष्टैः सत्त्वेन सात्विकतया प्रबलैश्च शास्त्रैः प्रख्यातदैव परमार्थविदां मतैश्च नैवासुरप्रकृतयः प्रभवन्ति बोधतुम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे प्रभो, व्यासदेव आणि नारदांसारखे भक्त तुम्हाला पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतात. वेदाध्ययनाद्वारे मनुष्य तुमचे रूप, गुण आणि लीला जाणू शकतो व अशा रीतीने त्याला तुमच्या पुरुषोत्तम भगवान रूपाची अनुभूती होते. परंतु रज आणि तमोगुणामध्ये असणारे असुर आणि अभक्त यांना तुमचे ज्ञान होऊ शकत नाही. तुम्हाला जाणणे त्यांच्यासाठी अशक्य आहे. वेदांत आणि उपनिषदांवर वादविवाद करण्यामध्ये असे अभक्त कितीही निपुण असले तरी ते तुम्हाला जाणू शकत नाहीत. ब्रह्मसंहितेत सांगण्यात आले आहे की केवळ वेदाध्ययनांद्वारे भगवत ज्ञान होणे शक्य नाही. केवळ भगवंतांच्या कृपेनेच आपण त्यांना जाणू शकतो. म्हणून या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की केवळ देवतांचे उपासकच नव्हे तर कृष्ण भावनेचा लेश मात्रही गंध नसलेले आणि वेदांतावर भाष्य करणारे अभक्तही अल्पबुद्धीच आहेत. आणि अशा अल्पबुद्धींना परमेश्वराच्या साकार रूपाचे ज्ञान होणे शक्य नाही. परम सत्य निराकार असल्याचे ज्यांना वाटते आणि त्यांचे वर्णन अबुद्धयः म्हणून करण्यात आले आहे. अर्थात ज्यांना परम सत्याच्या अंतिम स्वरूपाचे ज्ञान नाही. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की परम सत्याच्या साक्षात्काराच्या प्रारंभी निर्विशेष ब्रह्माची अनुभूती होते. त्यानंतर अंतर्यामी परमात्म्याची आणि सर्वात शेवटी पुरुषोत्तम भगवत स्वरूपाची अनुभूती होते. आजकालचे निर्विशेषवादी तर अधिकच अज्ञानी आहेत, कारण ते वादाचे आद्य प्रवर्तक शंकराचार्यांचेही अनुसरण करीत नाहीत. शंकराचार्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. म्हणून निर्विशेषवाद्यांना परम सत्याचे ज्ञान नसल्यामुळे ते श्रीकृष्णांना साधारण देवकी किंवा वसुदेव पुत्र अथवा राजकुमार किंवा महापुरुष असे मानतात. भगवद्गीतेमध्ये या गोष्टीची निंदा करण्यात आली आहे. अवजानंती माम मूढा मानुषी तनुमाश्रितम. केवळ मूर्खच मला साधारण मनुष्य समजतात. श्रीमद भगवद्गीता 9:11. वस्तुतः भक्तिपूर्ण सेवा आणि कृष्ण भावनेचा विकास केल्याशिवाय कोणीही श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. श्रीमद भागवतातही 10:14.29 याला पुष्टी देण्यात आली आहे. अथापि ते देव पदांबुजद्वय प्रसादलेशानुगृहीत एवहि जानाति तत्वं भगवन् महिम्नो न चान्य एकोपि चिरं वचिन्वन. हे हे भगवान, जर मनुष्यावर तुमच्या चरणकमलांची लेशमात्रही कृपा झाली तरी तो तुमचे महान स्वरूप जाणू शकतो. परंतु अनेकानेक वर्ष वेदाध्ययन करणारे आणि तुम्हाला जाणण्यासाठी तर्कवादाचे आधार घेणारे तुमचे स्वरूप जाणू शकत नाहीत. केवळ वेदाध्ययनाने किंवा मानसिक तर्कवादाचे आधारे भगवान श्रीकृष्ण, त्यांचे रूप, गुण किंवा नाम इत्यादी जाणणे शक्य नाही. केवळ भक्तियोगाद्वारेच मनुष्य श्रीकृष्णांना जाणू शकतो. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. या महामंत्राचा जप करून जेव्हा मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये युक्त होतो तेव्हाच तो भगवंतांना जाणू शकतो. निर्विशेषवादी अभक्ताला वाटते की श्रीकृष्णांचा विग्रह हा भौतिक आहे आणि त्यांच्या लीला, त्यांचे रूप इत्यादी सर्व काही मायाच आहे. अशा निर्विशेषवाद्यांना मायावादी म्हटले जाते. त्यांना परम सत्याचे ज्ञान नसते. 20व्या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की, माताजी वाचता. कामैस्तैस्तैरतज्ञानः प्रपद्यन्तेऽन्यदेवतः. आपण आधीच्या श्लोकात जे वाचलं. ठीक आहे. कामवासनेने अंध झालेले लोक निरनिराळ्या देवतांना शरण जातात. भगवंतांच्या भगवत धामाव्यतिरिक्त इतर देवदेवतांचे स्वतःचे ग्रहलोक आहेत.
23व्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे देवान देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपी. देवतांचे उपासक निरनिराळ्या देवलोकांमध्ये जातात आणि भगवान श्रीकृष्णांचे भक्त कृष्ण लोकामध्ये जातात असे स्पष्टपणे सांगण्यात आलेले असतानाही मूर्ख निर्विशेषवादी म्हणतात की भगवंत हे निराकार आहेत आणि ही सर्व रूपे काल्पनिक आहेत. गीतेच्या अध्ययनावरून असे वाटते की देवता आणि त्यांचे लोक हे निर्विशेष आहेत. स्पष्टच आहे की देवता आणि भगवान श्रीकृष्ण कोणीच निर्विशेष नाही. त्या सर्वांना स्वतंत्र व्यक्तित्व आहे. श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत. त्यांचे स्वतःचे धाम आहे. देवतांनाही स्वतःचे ग्रहलोक आहेत. त्यामुळे परम सत्य निराकार आहे आणि परम सत्याची रूपे ही काल्पनिक असल्याचे अद्वैतवाद्यांचे मत हे वस्तुस्थितीला अनुसरून नाही. या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की ही रूपे काही काल्पनिक नाहीत. भगवद्गीतेवरून आपण जाणू शकतो की देवतांची रूपे आणि भगवंतांची रूपे ही एकाच वेळी अस्तित्वात असतात आणि भगवान श्रीकृष्ण हे सच्चिदानंद आहेत. वेदही स्पष्टपणे सांगतात की परमसत्य हे आनंदमयोभ्यासात सर्व गुण संपन्न आहे आणि गीतेमध्ये भगवंत सांगतात की ते जरी अजन्म असले तरी ते अवतार धारण करतात. हे तथ्य आपण भगवद्गीतेपासून जाणून घेतले पाहिजे. भगवंत हे निराकार कसे असू शकतात हे आपण जाणू शकत नाही. गीतेप्रमाणे तरी निर्विशेष अद्वैतवाद्यांचा सिद्धांत मिथ्या असल्याचे सिद्ध होते. या श्लोकावरून स्पष्ट होते की परम सत्य भगवान श्रीकृष्णांना रूप तसेच व्यक्तित्व दोन्हीही आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. बरंच मोठं तात्पर्य आहे, पण मुख्य त्याचं जे सार आहे की निर्विशेषवादी मायावादी हे जे तथाकथित भगवंतांना जाणू शकत नाही, मग जे अद्वैतवादाचा त्यांनी जो प्रसार केलेला आहे, श्री शंकराचार्यांनी सुद्धा श्रीकृष्णांनाच पुरुषोत्तम भगवान मानलेला आहे, परंतु त्याचाही जे कोणी काय म्हणतात ना त्याला, ते आत्मसात न करता फक्त स्वतःच्याच विचारांना, मग असे निर्विशेषवादी असे मायावादी आपल्याला भौतिकतेमध्ये जागोजागी आढळतात. मग तुम्हाला असे निश्चितच विचारणारे की कुठे कृष्ण दाखवा की आम्हाला, की तुम्ही कृष्ण कृष्ण करताय, आहे कुठे कृष्ण तुमचा हा. आणि म्हणूनच तर जाणायचं आहे की तितकी तुमची इंद्रिय आहेत का हो पूर्णपणे, काय म्हणतात त्याला, पूर्णपणे सदोष आहेत का, ती पूर्णपणे त्यांच्यामध्ये तेवढी कपॅसिटी आहे का की जे बघू शकतात. मग आपण विज्ञानाद्वारे सुद्धा प्रूव्ह केलंय की किती नॅनोमीटर किंवा कितीपर्यंत आपण बघू शकतो त्या गोष्टी. त्याच्या पलीकडच्या गोष्टी, अलीकडच्या गोष्टी बघण्यासाठी आपल्याला काहीतरी डिव्हाइसेस लागतात. त्यामुळे ही गोष्ट निश्चितच आहे. एखादी सफरचंद आपल्या समोर ठेवण्यात आलं, मागचा भाग तुटलेला असेल तर तो आपल्याला मागेन त्याचा मागचा भाग बघितल्याशिवाय समोरून तुम्ही म्हणू शकत नाही की हे सफरचंद तिकडून तुटलेलं आहे किंवा त्याचा भाग अर्धा कापलेला आहे, कारण की तुमची इंद्रिय तितकी पूर्णपणे सदोष नाहीये. तुमची इंद्रियांना कुठेतरी लिमिटेशन्स आहेत आणि म्हणून ती सदोष आहेत, त्याला कुठेतरी मर्यादा आहे. ती इंद्रिय तितकी त्यांची कपॅसिटी नाहीये की त्या सगळ्या गोष्टी ते त्याप्रमाणे जाणू शकतील. तुमचे कान, नाक, जिव्हा, डोळे आणि त्वचा, या सगळ्या इंद्रियांना प्रत्येकाला कुठेतरी लिमिटेशन्स आहेत. हे जाणलं पाहिजे, हे ज्ञान नाहीये. परंतु म्हणूनच अशा लोकांना की परमसत्य निराकार असल्याचं ज्यांना वाटतंय त्यांच्यासाठी एक सेकंद द्या. आणि म्हणून अशा निर्विशेष निराकारवाद्यांचं काहीही होऊ शकत नाही. त्यांना अबुद्धया म्हटलेलं आहे भगवंतानी इथे. त्यांना उच्चार करताना, त्यांचं वर्णन करताना, की ज्यांना परमसत्याच्या अंतिम स्वरूपाचं ज्ञान नाही. कसं आहे ना की हे जे परमसत्याचं, की आपण स्वतःला सुदैवी का म्हणतोय, आपण निवडलो गेलोय भगवंतांकडून. कारण या श्लोकामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे की केवळ देवतांचे उपासकच नव्हे तर कृष्ण भावनेचा लेश मात्र गंधही न करणारे हे सगळे अबुद्धय आहेत. आणि याच्या सुरुवातीच्या लाईनवरच आपण जाणलेलं आहे. कारण ब्रह्मसंहितेत सांगितलेलं आहे की केवळ वेदाध्ययनाद्वारे भगवत ज्ञान होणं शक्य नसतं. भगवंतांच्या कृपेनेच आपण त्यांना जाणू शकतो भगवंतांची. कारण म्हणूनच म्हटलेलं आहे की वेदांचा अभ्यास करणं, शास्त्रांचा अभ्यास करणं, पण तिथे जर कृष्णच मिसिंग असेल, तुम्ही भगवंतांना
सेंटर ऑफ घेतलेलंच नाहीये, केंद्र हे भगवंत नाहीयेत, आणि फक्त तो अभ्यास करायचा आहे, तो फक्त आपल्याला त्याच्याविषयी जाणायचं आहे, पण तिथे भगवंत मिसिंग आहेत, मग काय उपयोग आहे अशा ज्ञानांचा? आणि म्हणूनच फक्त देवतांचं उपासक नव्हे तर कृष्ण भावनेचा लेश मात्रही गंध नसलेले वेदांतावर भाष्य करणारे अभक्तही अल्पबुद्धीच आहेत, आणि अशा अल्पबुद्धींना परमेश्वराच्या साकार रूपाचं ज्ञान होणं शक्य नाही, कारण ते भगवंतांचं अस्तित्वच मानत नाहीये. मग तिथे त्यांना भगवंतांच्या त्या ब्रह्म असू दे, परमात्मा असू दे, भगवान रूपाशी तर खूप पलीकडची गोष्ट आहे. आणि म्हणूनच मग अशा लोकांना भगवंतांनी निराकारवादी, जे मायावादी आहेत, कारण ते अल्पबुद्ध, त्यांना अल्पबुद्ध या, कारण त्यांना तितकं ज्ञानच नाही, तिथे ज्ञानाचा लवलेश नाहीये, असे लोक निश्चित म्हणून मायावादी, निर्विशेषवादी तथाकथित लोक हे भगवंतांना पूर्णपणे जाणू शकत नाहीत. आणि मग अशा प्रकारे भगवंतांच्या कृपेनेच आपण भगवंतांना जाणू शकतो. त्यासाठी निवड करणं हे सुद्धा भगवंतांचीच ही निवड आहे. म्हणून आपण जे म्हणतो की सुदैव आहे की या आपल्याला निश्चितच, आणि म्हणून हे भक्तांची जी काळजी घेतली जाते, जे आपण म्हणतो आहोत की योगक्षेम वहाम्यहम्, मग निश्चित कुठेतरी मागच्या जन्मामध्ये जे सुकृत केलेलं आहे, त्यामुळे जे काही पुण्य केलेलं आहे, जे काही पुण्यकर्म आणि जे काही कर्म केलेलं आहे, जी काही भक्तीचं कर्म, ती निश्चित भक्ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला भगवंतांनी निवड करून आपली ती भक्ती, निश्चित आपण त्या मार्गावरती आलेलो आहोत. मला वाटतं जे काही ज्ञान आपण घेतोय त्याच्यावरून हे निश्चितच आपण त्याप्रमाणे ताडू शकतो. आणि अशा या प्रकारे भगवंत सांगतायत की जे सच्चित आनंद आहेत, जे सच्चित आणि आनंद, की जे शाश्वत आहेत, ज्ञानाने परिपूर्ण आहेत, आणि आनंदमय जो चिरकाळ टिकणारा आनंद आहे, असे भगवान श्रीकृष्ण हे सच्चिदानंद आहेत. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की परम सत्य आहे ते आनंदमयोध्यासा, की सर्व गुण संपन्न, की भगवंत जे षट गुणांनी, म्हणूनच भगवंतांना ज्या पूर्ण ईशोपदेशदामध्ये म्हटलंय पूर्ण पूर्ण विदस्य, भगवंतांपासून कशाचीही निर्मिती झाली तरी भगवंत हे पूर्ण आहे. आणि असं या षड ऐश्वर्यानी नटलेले भगवंत हे विष्णू सुद्धा भगवंतांपासून, भगवंत हे विष्णूंपेक्षा, की विष्णूंचंच हे रूप आहे, परंतु तिथेही गोलोकावरील भगवंतांचं श्रीकृष्णाच्या रूपाला हे परिपूर्ण मानलेलं आहे. मग तिथे वेणुमाधुर्य, की भगवंतांचं जे बासरी आणि भगवंतांचं जे माधुर्य रस आहे, त्यांनी भगवंत विष्णूंपेक्षा निश्चितच श्रेष्ठत्व दिलेलं आहे. अशा 2-3 त्याबद्दलचे भागवतामध्ये ज्याचं कथन केलेलं आहे त्याचे संदर्भ आहेत, की अशा प्रकारे भगवंतांचं हे जे गोलोकातील श्रीकृष्णाचं रूप आहे, हे अत्यंत उच्चस्थानी आहे, म्हणून ते गोलोकधाम हे सगळ्यात उच्चस्थानी आहे. ठीक आहे. तर अशा या मुख्य देवी देवतांची पूजा आणि भगवंत याविषयी जे जाणायला घेतलेलं आहे, की ज्या गोष्टी अतिशय क्लिअरपणे जाणायच्या, जसं मगाशी माताजींनी ज्या शंका विचारल्या, की तिथे कुठेतरी कुठली पूजा थांबवू नका. भगवंत म्हणत नाही तुम्ही या पूजा थांबवा, किंवा कुठेही माझंच नामस्मरण तुम्ही फक्त मंदिरात जाऊन, मग भगवंत प्रपंचातल्या कुठल्या गोष्टीही सोडायला सांगत नाही. जसं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय, सगळ्या जबाबदाऱ्या करा, सगळ्या गोष्टी करा, सगळ्या पूजा अर्चा करा, जे करता आहेत त्याच्यामध्ये पूजा ही ऍड करा. मग ज्याप्रमाणे कुणाच्याही भावनेला दुखावलं जाणार नाही, कारण ही खूप नाजूक गोष्ट आहे. आपण आपण त्या गोष्टीमधून जातो आहोत, पण जे काही योग्य आणि जे काही यथारूप ज्ञान आहे ते घेऊन त्याप्रमाणे ते आचरणात आणणं हे जास्त महत्वाचं आहे. मग त्याला कदाचित तुम्हाला वेळ लागेल, टप्प्याटप्प्याने जा. कोणी डायरेक्ट असं सांगत नाही हे बंद करा, असं करा, ते करा. तुमच्या भावना, तुमची भक्ती, आणि ज्याप्रमाणे तुम्ही, म्हणून भगवंतांना जे मी म्हटलं की भावाचे बुकेले आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छ, त्याप्रमाणे भक्त हे भगवंतांसाठी विशेष आहेत. म्हणून हे अगदी भक्तीने आणि भक्तिभावाने आणि प्रेमाने भुकेले आहेत हो भगवंत. आणि म्हणून भगवंत हे कर्म आणि जन्म भगवंतांचं का जाणायचे, अजन्म म्हणजे जे का पृथ्वी लोकावरती येत आहेत, कारण का हे सगळे अवतार घेत आहेत, तर आपण जाणलेलं आहे, परित्राणाय साधूना विनाशायाचे दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. कोणालाही सांगू शकतात भगवंत की असुरांचा वध करा, भगवंतांच्या आज्ञेने खूप गोष्टी होतील, पण जे भक्तांच्या संघासाठी आसुकलेले आहेत, जे आसुसलेले आहेत, की ज्यांना भक्तांचा संघ हवाय, ती भक्त भगवंतांसाठी प्रिय आहेत, आणि भगवंतांनाही भक्त तितकेच प्रिय आहेत. आणि म्हणूनच त्याच ओढीने भगवंत निश्चितच, की भगवंतांना त्या भक्तांचं रक्षण करायचं आहे, त्या दुष्टांचा नाश तर करायचा आहे, पुन्हा या धर्माची पुनर्स्थापना करायची. त्या सगळ्या कारणांसाठी भगवंत पुन्हा पुन्हा प्रत्येक युगामध्ये प्रकट.
आणि त्यांच्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहे. ते मूळ भगवान रूप, द्विभुज रूप, जे श्याम सुंदर भगवंतांचं रूप आहे. म्हणून तर अर्जुन सुद्धा भगवंतांच्या त्याच रूपाला फक्त जोडला गेलेला आहे. म्हणून त्याला जेव्हा ते विश्वरूप दिसतं, त्यानंतर भगवंतांना तो विनंती करतो की मला तुमचं वैकुंठातलं रूप पहा, जे चार भुजाधारी भगवंतांचं परमात्मा रूप आहे, आणि मला तुमचं द्विभुजाधारी, ज्याच्याशी अर्जुन कनेक्ट झालेला आहे. कारण ज्या द्वापार युगामध्ये प्रत्यक्ष भगवंतांनी ज्याला ते ज्ञान दिलेलं आहे, अशा हा भगवंतांचा भक्त भगवंतांच्या त्याच रूपाशी जोडला गेलेला आहे. ठीक आहे, आपण पुढे जाऊया. कुणाला काही याच्याबद्दल आहे शंका, मनामध्ये काही प्रश्न आहेत तर नक्की विचारा. हरे कृष्णा. मीनल माताजी, विनीता माताजी, मनीषा माताजी, योजना माताजी, विमल माताजी, काही शंका आहेत, प्रश्न आहेत? नाही माताजी. आहे, सगळं क्लिअर आहे, समजलंय? हो हो. ठीक आहे, हो माताजी, हे क्लिअर आहे. ठीक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नाहं प्रकाश सर्वस्य योगमाया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको मामच्चमव्ययम्. वाचू का मी? हो, वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो, आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाही. तात्पर्य: कोणी असा युक्तिवाद करतील की ज्या अर्थी श्रीकृष्ण या पृथ्वीवर उपस्थित होते आणि सर्वांना दृश्य होते, तर मग ते आता सर्वांना प्रकट का होत नाहीत? परंतु वस्तुतः ते पूर्वी सर्वांसमोर प्रकट झाले नव्हते. जेव्हा श्रीकृष्ण उपस्थित होते तेव्हा मोजक्याच लोकांना ते भगवंत असल्याची जाणीव होती. कौरव सभेत श्रीकृष्णांना सभेचे अध्यक्ष म्हणून नियुक्त केल्यावर जेव्हा शिशुपालाने विरोध केला, तेव्हा भीष्मांनी श्रीकृष्णांचे समर्थन केले आणि श्रीकृष्णच हेच स्वतः भगवंत असल्याचे घोषित केले. त्याचप्रमाणे पांडव आणि इतर मोजक्याच लोकांना ते स्वतः भगवंत असल्याचे माहीत होते, परंतु प्रत्येकाला ते भगवंत असल्याचे माहीत नव्हते. श्रीकृष्ण हे अभक्तांना आणि साधारण मनुष्यांना भगवान म्हणून ज्ञात नव्हते, परंतु भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात की विशुद्ध भक्तांच्या व्यतिरिक्त इतर सर्व मनुष्य त्यांना आपल्याप्रमाणेच साधारण समजतात. ते केवळ आपल्या भक्तांनाच रसराज म्हणून प्रकट होतात, परंतु इतर निर्बुद्ध अभक्तांसाठी ते आपल्या अंतरंगा शक्तीने आच्छादितच राहतात. श्रीमद भागवतातील 1.8.19 कुंती देवीच्या प्रार्थनेमध्ये सांगण्यात आले आहे की भगवंत हे योगमायेच्या पडद्याने आच्छादित असतात, आणि म्हणून साधारण मनुष्य त्यांना जाणू शकत नाही. या योगमाया रूपी पडद्याबद्दल ईशोपनिषदामध्येही मंत्र 15 सांगण्यात आले आहे. त्या ठिकाणी भक्त प्रार्थना करतो की हिरण्मयेन पात्रेण सत्यस्यापिहितं मुखं तत्वं पूषन्न पावृणु सत्यधर्माय दृष्टये. हे प्रभो, तुम्ही संपूर्ण विश्वाचे पालन करते आहात, आणि तुमची भक्तिपूर्ण सेवा हाच सर्वोच्च धर्म आहे. म्हणून मी तुमची प्रार्थना करतो की तुम्ही माझे सुद्धा पालन करा. तुमचे दिव्य रूप योगमायेने आच्छादित आहे. ब्रह्मज्योती म्हणजे तुमच्या अंतरंगा शक्तीचे आवरण आहे. तुमचा सच्चिदानंद विग्रह पाहण्यात बाधा आणणारे हे दैदिप्यमान तेज कृपया दूर करा. भगवंतांचे सच्चिदानंद स्वरूप हे ब्रह्मज्योतीच्या अंतरंगा शक्तीने आवृत्त असते, आणि त्यामुळेच अल्पज्ञ निर्विशेषवाद्यांना भगवंतांचे दर्शन होऊ शकत नाही. श्रीमद भागवतातही 10.14-7 ब्रह्मदेव अशीच प्रार्थना करतात: हे भगवंत, हे परमात्मन, हे योगेश्वर, तुमची शक्ती आणि तुमच्या लीला यांची गणना या जगतात कोण करू शकेल? तुम्ही आपल्या अंतरंगा शक्तीचा नित्य विस्तार करीत आहात, आणि म्हणून तुम्हाला कोणीही जाणू शकत नाही. विद्वान, वैज्ञानिक आणि पंडित या भौतिक जगताच्या किंवा इतर लोकांच्या अणुरचनेचेही परीक्षण करू शकतील, परंतु तुम्ही त्यांच्या समोर जरी उपस्थित झाला तरी ते तुमच्या शक्तीचे अनुमान काढू शकणार नाहीत. भगवान श्रीकृष्ण हे केवळ अजन्माच नव्हे,
तर अव्यय किंवा अविनाशीही आहेत. त्यांचे रूप हे सच्चिदानंद आहे आणि त्यांच्या सर्व शक्ती अविनाशी आहेत. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंद द्या मला, एक सेकंद द्या. तर इथे आपल्याला जाणायचंय आता की भगवंत सांगताय की जे, ठीक आहे, आपण पहिल्या पॅरेग्राफ पासून जाऊ. मूढ आणि अज्ञानी लोकांना भगवंत कधीही प्रकट होत नाही. तर आता ज्यांना भगवंतांचं अस्तित्वच माहिती नाहीये, कारण ज्या प्रकारे असा युक्तिवाद केला जातो की ज्या अर्थी श्रीकृष्ण पृथ्वीवर उपस्थित होते, सर्वांना दृश्य होते, मग आता ते सर्वांना प्रकट का होत नाही? परंतु ते पूर्वीही सर्वांसमोर प्रकट झालेले नव्हते. जसं एक उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्याला येता येईल की एखादा पेंटर असतो, तो आपल्या पेंटिंगचं एक्झिबिशन त्यांनी लावलेलं असतं. त्या पेंटिंगचं एक्झिबिशन जेव्हा बरेच जण बघायला जातात, अनेक जण तिथे जातात, परंतु त्या गोष्टींचं ज्ञान तो सगळ्यांनाच देत नाही. ज्यांना त्याबद्दल माहिती असतं त्यांना त्या गोष्टी तो सांगतो, पण सगळ्यांनाच सगळ्या गोष्टी सांगितल्या जात नाहीत. कारण ज्यांना त्याबद्दलचं डिटेलिंग माहिती आहे ते निश्चितच त्या गोष्टी त्याप्रमाणे सार्थपणे जाणू शकतात. आणि म्हणून इथे म्हटलेलं आहे की भगवंत आपल्या योगमायेने अशा निर्विशेषवादी, मायावादी अशा लोकांसमोर प्रकट होत नाहीत. कारण भगवंतांना माहिती होतं की ज्या लोकांना भगवंतांचं अस्तित्वच मान्य नाहीये, त्यांच्यासमोर प्रकट झालं तरीही त्यांना त्याचं गांभीर्य करणारच नाही. आणि म्हणून जसं भगवंतांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे, प्रभुपादांनी इथे सांगितलंय आपल्याला की ज्या प्रकारे पांडवांच्या ज्या सभेमध्ये, की जेव्हा युद्धाच्या आधी जेव्हा राजसूय यज्ञ केला जात होता, ज्या वेळेला युधिष्ठिरांना राज्यपद दिलं जाणार होतं, तर तिथे हा यज्ञ जेव्हा केला गेला, त्या यज्ञाच्या वेळेला श्रीकृष्णांना सर्वश्रेष्ठ असं स्थान दिलं गेलं. पण ते स्थान दिलं गेलं तेव्हा शिशुपाद भगवंतांवर मत्सर करत होता, कारण त्याप्रमाणे जो त्यांच्याच आत्याचा मुलगा होता, पण निश्चितच तेव्हा त्यांना तसा शाप मिळालेला होता आणि त्याप्रमाणे त्यांची 100 पाप भगवंत माफ करणार होते, पण 101वे पाप मात्र माझं माफ केलं जाणार नव्हतं, असा त्यांनी त्यांच्या आत्याला शब्द दिलेला होता. आणि म्हणूनच भगवंतांनी ज्या प्रकारे ज्यांनी ज्यांनी ती दृष्टी टाकली, कारण त्यांना काहीतरी द्विहात होते, म्हणजे त्यांची जे 4 भुज होते त्यांना शिशुपालाला जन्मताच वेळी. पण जेव्हा त्यांना असं सांगितलेलं भविष्यवाणी त्यांच्या आत्याला, म्हणजे त्याच्या आईला, की जो यांच्याकडे बघून हे हात गळतील त्याच्याकडूनच त्यांचा नाश होणार आहे, त्याच्याकडूनच त्यांचा वध होणार आहे. आणि जेव्हा ही गोष्ट घडते तेव्हा त्या आत्याला कळतं की श्रीकृष्णांकडूनच शिशुपालाचा वध होणार आहे. आणि मग ती त्यांना प्रार्थना करते, तेव्हा मग श्रीकृष्णांनी त्यांना असं असं आश्वासन दिलेलं असतं की 101, 100 अपराधांना माफी आहे, पण याच्या 101व्या अपराधाला माफी नाही. आणि मग तेच त्या शिशुपालाला 100 त्याच्या वाखोल्या, 100 त्याच्या ज्या काही अपशब्द असतात ते सगळे भगवंत म्हणूनच सहन करतात. आणि म्हणूनच त्यांनी शब्द दिलेला असतो आपल्या आत्याला तसा. त्याप्रमाणे 101व्या त्या अपशब्दाला मात्र माफी नसते. तिथे त्या सुदर्शन चक्राने त्याचं मुंडकं छाटलं जातं. पण तिथेही त्या शिशुपालाला मोक्ष मिळालेला आहे, कारण भगवंतांच्या सुदर्शन चक्राने त्यांना ठार मारले गेले, त्यांचा वध केला गेलेला आहे. आणि म्हणून आपण जे बघतो की सगळ्यांसाठीच भगवंत तिथे दैवी आहेत, किंवा पांडव आणि मोजक्याच लोकांना ते भगवंत म्हणून माहिती होते, पण कितीतरी लोकांसाठी भगवंत हे अप्रकटच होते. आणि म्हणूनच विशुद्ध भक्तांव्यतिरिक्त इतर सर्व मनुष्य त्यांना आपल्याप्रमाणे साधारण मनुष्य समजत होते.
अशा प्रकारे ज्यांना त्याविषयीचं भगवंतांविषयीचं विशुद्ध भक्त, कारण भक्तीच्या मार्गेच भगवंत भक्त, कारण का भगवंत वेगळे आहेत हो, म्हणूनच भगवंतांचं अद्वितीय, भगवंतांना जे म्हटलेलं आहे की भगवंत हे अव्ययी आहेत, हे भगवंतांचं हा शरीर आणि आत्मा हा एकच आहे, आणि भगवंत हे सच्चित आनंद आहे, कारण ते पूर्णपणे शाश्वत आहे, जे ज्ञानाने परिपूर्ण आहेत, आणि हा चिरकाळ टिकणारा आनंद असणारे भगवंत आहेत. कारण त्या गोलोक वृंदावनामधली आनंद कुठेही अशाश्वत नाहीये, कुठेही संपणारा नाहीये, तर तो कायम चिरकाळ टिकणारा असा आनंद. आणि म्हणूनच भगवंताने इथे कुंती देवीच्या प्रार्थनेने सुद्धा आपल्याला हे सांगितलेलं आहे, संपूर्ण विश्वाचे जे पालन करते आहेत ते तुम्ही फक्त तुमची भक्तिपूर्ण सेवा हाच सर्वोच्च धर्म आहे, आणि म्हणून मी तुमची प्रार्थना करतो की तुम्ही माझे सुद्धा पालन करा. तुमचे दिव्य रूप योगमायेने आच्छादित आहे, ब्रह्मज्योती तुमच्या अंतरंगा शक्तीचं आवरण आहे, तुमचा सच्चिदानंद विग्रह पाहण्यात बाधा आणणारे हे दैदिप्यमान तेज कृपया दूर करा. कारण भगवंत हे त्यांच्या योगमायेने आच्छादित आहेत, त्यांच्या इच्छेने, भगवंत त्यांच्या इच्छेने प्रकट होत आहेत. कोणीही भगवंतांवर कोणीही आपलं काय म्हणतात कशाचाही प्रभाव नाहीये, आणि कुठलंही एन्फोर्सिंग नाहीये. भगवंत हे स्वतःच्या इच्छेने त्या त्या युगामध्ये प्रकट होत आहेत, आणि म्हणूनच भगवंत स्वतःच्या इच्छेनेच आपल्या योगमायेने अशा या निर्विशेषवादी, मायावादी आणि तथाकथित ज्यांना भगवंतांविषयीच माहिती ज्ञान नाहीये त्यांच्यासाठी ते आच्छादित असतात, आणि ते भगवंतांना निश्चितच जाणू शकत नाहीत, पण भक्तांसाठी निश्चितच. आणि म्हणून अशी भक्त भगवंतांना प्रार्थना करते की तुमचं हे जे आवरण आहे ते दूर करा, आणि आम्हाला तुमचं सच्चित आनंद असं जे श्यामसुंदर रूप आहे ते आम्हाला बघायचं आहे. हे ब्रह्मज्योतीच्या अंतरंग शक्तीने आवृत्त असते, आणि त्यामुळे अल्पज्ञ निर्विशेषवाद्यांना भगवंतांचं दर्शन होऊ शकत नाही. मग भगवंतांनी 12व्या अध्यायात सांगताना सांगितले की जे ब्रह्म आहेत, परमात्मा आहे, तेही भगवंतांना हळूहळू जाणतील, कारण भगवंतांचं हे सच्चिदानंद रूप आहे, भगवान रूप आहे, ते निश्चितच सर्वात उच्च असं रूप आहे, आणि त्याच्याशी जो जोडला जातो तो फक्त भक्त असतो, आणि भक्ती मार्गानेच तो भगवंतांशी त्या स्वरूपात जोडला जातो. आणि म्हणून भगवंतांना ब्रह्मा सुद्धा भगवंतांची प्रार्थना करतायत की तुमची शक्ती, तुमच्या लीला यांची गणना जगतात कोणीही करू शकेल का? तुम्ही आपल्या अंतरंगा शक्तीने शक्तीचा नित्य विस्तार करीत आहात, म्हणून तुम्हाला कोणीही जाणू शकत नाहीत, कारण भगवंतांची ही आध्यात्मिक, भगवंतांची इटर्नल आंतरिक शक्ती आहे, आणि त्याचा विस्तार ही आध्यात्मिकता भगवंतांची आहे. म्हणून म्हणून तर विद्वान पंडित असे वैज्ञानिक असतील, अनेक काय काय निर्माण करतील हो, पृथ्वी चंद्रावर जातील, सूर्यावर जातील, पण ब्रह्मांड निर्माण करू शकणार आहेत का? मग ही पात्रता आहे का हे जाणायचंय, कुठेतरी या लिमिटेशन्सच जाणायच्या आहेत. म्हणून आपण बघतो इस्रोचे जे सोमेश्वर जे डॉक्टर, त्यांना की जाऊन त्यांनी तिरुपतीला प्रार्थना केलेली आहे की, कारण वैज्ञानिक असो, कुठल्याही प्रकारचं कितीही ज्ञानाने परिपूर्ण असो हो, भौतिकतेमध्ये कितीही पारंगत असू देतो, पण भगवंतांच्या इच्छेशिवाय काही शक्य नाही, कारण ती जी शक्ती आहे ही शक्ती सर्वश्रेष्ठ शक्ती जो जाणतो आहे तोच त्या प्रकारे भगवंतांच्या, कारण आपण हे सगळं निर्माण करतोय हो, आपण हे सगळं भगवंतांच्या इच्छेनेच करतोय. आणि का आपल्याला ही भगवद्गीता दिली जाते? कारण आपण मूळ आध्यात्मिक आहोत, आपण भगवंतांचे अंश आहोत, तितके इंटेलिजंट आहोत, ब्रिलियंट आहोत, म्हणून तर हे सगळं करू शकतोय. जीव तितका ब्रिलियंट आहे, इंटेलिजंट आहे, पण जीवाला तो मिथ्याचार, तो मिथ्या अहंकार जर जोडला गेला तर तिथे कुठेतरी संपलं हो. मग त्या गोष्टीला कुठलंही की माझ्यामुळे सगळं आहे, मग तिथे कुठेतरी फक्त कृतज्ञता आहे, मग तिथे फक्त तो मी आहे, त्या मीला बाजू ठेवलं तरच त्या गोष्टींचा पुढे कुठेतरी वृद्धिंगत होऊ शकतात त्या. पण हे सगळ्यांनाच सांगून कितपत उपयोग आहे हेच या श्लोकामध्ये आपल्याला जाणायचं आहे. म्हणून तर भगवंतांनी योगमायेने स्वतःला आच्छादित करून घेतलेला आहे. भगवंत सगळ्यांसमोरच प्रकट होत नाहीये, जे भक्तीने भगवंतांना जाणू शकतात, भक्त भगवंतांना जाणू शकतात, आणि म्हणून भक्तांसमोर भगवंत प्रकट होत आहेत. त्याप्रमाणे ते जे नातं आहे, अहो, जे भगवंतांना जाणत नाही ते, म्हणून तर ज्या अद्वैतवादाला का म्हटलेलं नाहीये, कारण भक्त भगवंत नाही होऊ शकतो, मग भक्त भगवंतांचं नातं काय? भक्त भगवंतांचा सेवक आहे हे जाणणं, ही त्याची स्वरूप स्थिती त्यांनी जाणली पाहिजे. पण अद्वैतवाद काय सांगतोय की भक्त सुद्धा भगवंत होऊ शकतात, त्या गोष्टीला कुठेतरी खोडून काढलेलं आहे. आणि म्हणून आपण जेव्हा जाणताना इथे बघतो
मला वाटतं आधीच्या श्लोकामध्ये याचा उल्लेख होता. आणि म्हणून अद्वैतवाद्यांचं मत हे वास्तुस्थितीला अनुसरून नाही, आणि म्हणून ते काल्पनिक असल्याचं म्हटलं जाते. कारण भक्त हा म्हणजे आपण कुठेतरी ऍट सम स्टेज देव होऊ शकतो, ही गोष्ट कुठेतरी रुचलेली नाही, आणि म्हणून ते अमान्य केलेलं आहे. ठीक आहे, काही आहे मला ते? एक मला विचारायचंय असं की ठीक आता आहे. हरे आपण कृष्ण माताजी. एक येस येस, विचारू का? नक्की नक्की एक हरे विचारू? कृष्ण माताजी. हरी विचारा, हा एकीकडे विचारा. हा. येस मीनल माताजी बोला, मग मनीषा माताजी, मग तुम्ही विचारा. नाही, आता हे तुम्ही म्हणलात ना की आता हे अंतरंगा शक्तीमुळे किंवा दिव्य ज्योतीमुळे ते आपल्याला दिसू शकत नाहीत, किंवा हे किंवा आता हे म्हणजे वेगवेगळे अवतार घेणं, किंवा हे आपण म्हणतो की आता अवतार ते घेत नाहीयेत किंवा प्रत्यक्ष शरीर रूपाने भगवंत नाहीयेत. पण मग आपण जे दत्त संप्रदाय आहे त्याच्यात जे वेगवेगळे आपण हे घेतो बघतो, किंवा आता त्याच्या पुढे पुढे आलेले म्हणजे आता स्वामी समर्थ म्हणतो किंवा साईबाबा म्हणतो, गजानन महाराज म्हणतो, की आणखीन पण इतर म्हणजे ते दत्त संप्रदायातले एक जे सगळे जे संत महात्मे आहेत त्या लोकांनी पण लीला करून दाखवलेल्या आहेत. तर मग त्या माताजी, लीला त्यांनी ज्या केलेल्या आहेत त्या मग कशाच्या जोरावरती, म्हणजे ते केवळ भक्त होते, त्यांना ती सिद्धी प्राप्त झालेली होती, त्या सिद्धीच्या द्वारे त्यांनी त्या लीला केल्या, का भगवंतच प्रत्यक्ष त्यांनी करवून घेतल्या? आता याविषयी थोडं बोलताना मी थोडं लिमिट ठेवीन, कारण कसं आहे की इथे आपला जो संदर्भ आहे माताजी, कारण आपण वाचतोय जसं मी म्हंटल ना की आधीच्या देवी देवता आणि हे अंश हे भगवंतांचे सर्वच अंश आहेत माताजी. हा, परंतु त्या या संप्रदाय सध्या आपण वैष्णव गौडीय संप्रदायाबद्दल आणि भगवद्गीतेत जे सांगितले त्याच्याशीच आपण आता सध्या तरी जोडलेलो आहोत. त्यामुळे बाकी मी सगळं जे ते ज्ञान खूप जे आहे लीला माताजी, म्हटले ना, बरेच लीला. बरेच ग्रंथ आहेत. नाही, एक सेकंड माताजी, बरेच ग्रंथ आहेत, बरेच उपनिषद आहेत, म्हणजे जे शास्त्राला अनुसरून आहेत त्याचा निश्चित अभ्यास केला जातो. पण बाकी ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येकच गोष्टीवर भाष्य करणं मला आत्ता तरी योग्य वाटत नाही, कारण त्याविषयी माझं ज्ञान नाहीये. कारण हे जे सगळे अवतार आहेत त्याविषयी सगळं ज्ञान नाहीये. तर त्याच्यामुळे ते कितपत त्याच्यामध्ये शाश्वत आहे आणि कितपत खरं आहे हे मी त्या आत्ताच्या या ज्ञानावर, आत्ता आपण फक्त भगवद्गीतेच्या ज्ञानाशी निगडीत आहोत. त्यामुळे जसं आत्ता भगवंतांनी या श्लोकांमध्ये सांगितलंय की देवी देवता हे भगवंतांचेच अंश आहेत, तर निश्चितच मग ही जी अध्यात्म मूळ आपण आध्यात्मिक आहोत, ब्रह्म झाले, शिवा झाले, ही तत्व आहेत. आणि प्रत्यक्ष ब्रह्मांनी सुद्धा सृष्टी निर्माण केली, त्यांनी भगवंतांचंच गुणगान गायले. मग जे कोणी आपण जो तुम्ही आता म्हणता आहात या सगळ्या गोष्टींना असेल, संदर्भ असेल, पण तो भगवद्गीतेत नाहीये. त्याच्यामुळे त्याविषयी मी आत्ता भाष्य करणं तरी. म्हणजे इथे हे जे वाक्य आलं होतं ना की तुम्ही आपल्या अंतरंगा शक्तींचा नित्य विस्तार करीत आहात, तर पण तो याचा हा अर्थ विस्तार याचा असू अर्थ शकतो कुठेही का? असा दिलेला नाहीये विस्तार करीत आहात. याचा अर्थ ते विस्तार त्यांचे वेगवेगळे आहेत. जसं आपण आता चैतन्य महाप्रभू म्हणू की चैतन्य महाप्रभू यांचा अवतार आणि नित्यानंद प्रभू हा त्यांचा विस्तार आहे. तर या गोष्टी कशा आहेत की याला कुठेतरी संदर्भ आहे. प्रत्यक्ष प्रत्यक्ष व्यासांनी जे लिहून ठेवलेलं आहे वेदांमध्ये, याचा भागवतामध्ये याचा उल्लेख आहे, आणि या गोष्टींचा जिथे उल्लेख आहे. आता अंतरंगा शक्तींचा नित्य विस्तार करीत आहात या गोष्टीला कुठेही प्रत्यक्ष असं स्पेसिफिकेशन नाही. त्याच्यामुळे भगवंतांना न जाणण्याचं कारण इथे भगवंतांनी दिलेलं आहे की योग मायेने ते आच्छादित आहेत आणि ते फक्त भक्तांना दिसू शकतात, किंवा ज्या विषयी ज्ञानात ज्याचं ज्ञान आहे त्यांना निश्चितच भगवंत हे माहिती होऊ शकतात. आणि म्हणूनच जे अजन्मास नव्हे तर अव्यय आणि अविनाशी आहेत, हे भगवंतांचं आध्यात्मिक रूप जाणायचंय माताजी. म्हणून याचा अर्थ आता तुम्ही म्हणाल की हे सगळे आहेत, पण तेच सांगते की याचा संदर्भ भगवद्गीतेत नाहीये. मग तुम्ही म्हणाल ना दत्ताविषयी निश्चित दिलेला आहे या अनुसूयेचा, आणि याच्यात भागवतामध्ये निश्चित माताजी ज्याचा मी हा, संदर्भ वर टाकेल की दत्तांविषयी निश्चित तिथे आहे, अनुसूया माताजी आहे, आणि ज्या ऋषी आणि अनुसूयेचं तिथे म्हणजे वर्णन केलं. ब्रह्मा विष्णू महेश या तिघांचंच ते येस बालरूप येस येस, आलेलं आहे. बालरूप अत्र आहे. ऋषी. आणि त्याचा अत्र ऋषी. संदर्भ माताजी भागवतामध्ये निश्चित आहे. तर त्याचा संदर्भ मी नक्की विचारून आणि त्याचा म्हणजे माहिती काढते आणि तो मी टाकेन की दत्ताविषयी दिलेला आहे, की जिथे आपण म्हणतो, आता मी स्वतःही श्रीपाद श्रीवल्लभांचं चरितामृत वाचले, ते दुसरं तिसरं काही नसून भगवद्गीता आहे हो माताजी. कारण जे काही हा, त्याच्यात दिलेलं त्याच्यात आहे सुद्धा ते त्यांनी किती लीला काही केलेल्या संदर्भ आहेत, आहे. हे बेसिक तत्वज्ञान त्याच्यात हेच सांगितलेलं आहे. एक्झॅक्टली. आता तुम्ही समर्थांचे श्लोक घ्या, म्हणजे
इथे आपण कसं आहे की आता आपण जेव्हा इस्कॉनच्या याच्यात हे करतो तेव्हा एकनाथी भागवत किंवा मग ज्ञानेश्वरी झालं, मग याचा कुठेही उल्लेख आणला जात नाही. कारण इस्कॉन कुठेतरी फक्त यथारूप भगवद्गीता याच गोष्टीशी निगडीत आहे. माताजी कसं आहे ना, बाजारामध्ये तुम्ही बघाल की भगवद्गीताही बरेच जण आणतात, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला पब्लिकेशन्स दिसतात. की जसं आपण म्हणतो की गोरखपूरचं जे आहे ते मात्र खूप ऑथेंटिक आहे आणि त्याच्यावर पण आहे. पण आपण जे बघितलंय की बऱ्याच वेळेला बाजारामध्ये भाष्य केलेलं आहे, आयडिओलॉजीज आहेत, जे जे काही त्यांनी त्यांचे विचार मांडलेले आहेत, ती भगवद्गीता नाही. म्हणून प्रभुपाद तेच सांगतात नाही, ते की वैयक्तिक तुम्ही विचार आहेत विचार मांडलेले त्यांचे. हे नाहीये, हा नाही, तो पुढचा गोष्ट आहे. म्हणून मी तेच सांगते की दत्ताविषयी म्हणजे तुम्ही म्हटलंय आता, तर हा संदर्भ भागवतामध्ये निश्चित आहे. त्याचा संदर्भ मिळाला तर नक्की त्याचा म्हणजे पुढच्या मला ते लीला जाणवत आहेत त्यांच्या, म्हणजे त्यांच्या लीला लोकांना जाणवत आहेत, अनुभव आलेले आहेत. आणि आताच्या जमान्यात मला हेच एक वाक्य फक्त वाटलं की अंतरंगा शक्तींचा नित्य विस्तार करीत आहात. म्हणजे हो मग हा तो हो विस्तार म्हणायचा का, हाच माझा असावा फक्त प्रश्न असावा आहे. माताजी, नक्कीच असावा. पण मी तेच सांगते की त्याच्याविषयी सखोल वाचलेलं नाही किंवा संदर्भ असा नाही, त्यामुळे मी त्याच्यावर ठोस असं सांगू शकत नाही. पण इथे ज्या स्वरूपात सांगितलेल्या निश्चितच म्हणजे निश्चितच त्यांच्या, कारण शेवटी ती अंतरंगा शक्ती आणि त्यांचे जे अंश आहेत त्याच्याप्रमाणे ते विस्तारित निश्चितच होत हम्म, असेल. कारण अंश निश्चित असेल, नाही म्हणतच नाही मी, पण त्याला हम्म, कुठेतरी संदर्भ आणि त्याचा इथे कुठेही भगवद्गीतेमध्ये पूर्ण असं दिलेलं आहे. पण भागवतामध्ये दत्ताविषयी नक्की आहे, ज्याचा मी संदर्भ मला पुढच्या याच्यामध्ये हम्म. आपण अध्ययन वर्गामध्ये बघू, नाही तर मी ग्रुपवर पण नक्की शेअर करेन. कारण लीला त्यांच्या आपण ऐकलेल्या आहेत बऱ्याचशा हो अशा, हो म्हणून नाही, विचार मी हा तेच मनात सांगते. आला पण प्रश्न. कसं होतं ना की जेव्हा इस्कॉनमध्ये आपण ह्या भगवद्गीतेविषयी जेव्हा भाष्य करतो तेव्हा याच्यात जर कुठले संदर्भ नसतील तर आपण आपल्या आयडिओलॉजीज आणि आपले विचार मांडणं आपण करतोय. मी तेच म्हटलं ना तुम्हाला की आपण या सगळ्या गोष्टी ज्या भावनेने, ज्या श्रद्धेने सगळ्या गोष्टींची पूजा करतो त्याला कुठेच काही ना नाही. आणि जसं वाचन केलं जातं, कारण आता समर्थांविषयी की स्वामी समर्थांचं पण खूप म्हणजे आहे त्यांचं त्याच्याविषयी पण शिकार, पण वाचण्यात मजा की जसं आपण आता बघतो की गजानन महाराजांचं सुद्धा पूर्णपणे जे वाचलं जातं प्रकट दिनाच्या आधी आणि पूर्णपणे अध्याय वाचून आणि आपण ज्याला म्हणतो ना की पण पूर्ण बेसिक पोथी वाचली तत्वज्ञान जाते. त्याच्यात हेच आहे. हा गीतेचं जे एक्झॅक्टली, तत्वज्ञान, बेसिक तत्वज्ञान त्या तुम्ही सगळ्या मनाचे श्लोक बघाल, ज्ञानेश्वरी सगळ्यांचंही बघाल, तेच आहे. सगळ्याचं मूळ तत्व हेच आहे की जे भगवंतांनी आपल्यासमोर आणलेलं आहे. आणि म्हणून याला यथारूप म्हटलेलं आहे की जी भगवद्गीता म्हणून भगवद्गीतेला का मॅन्युअल म्हटलंय, का भगवद्गीतेला आपल्या ओरिजिनल, आपला ओरिजिनल, ग्रंथ एक्झॅक्टली, का हा ओरिजिनल. तुमचा ग्रंथ म्हटलाय, कारण दिस इज ओरिजिनल. एक्झॅक्टली, यू सेड इट की दिस इज हे मूळ यथारूप पद्धतीने. कारण हे कुठेतरी संप्रदायाने या गुरु परंपरेतून या डिसायप्लिक सक्सेशन मधनं आपल्यापर्यंत म्हणजे ते त्यांनी ज्ञान रीतीवरनं तसंच्या इतर तसं हे घेतलेलं आहे तत्वज्ञान एक्झॅक्टली सामान्य लोकांना समजण्यासाठी. जशी पण आहे जे तशी लीला आपल्यासमोर करतात मांडलेली आहे. त्यावेळेला फक्त मनात येतं की ह्या लीला करतात म्हणजे तो भगवंतांचा विस्तार आहे का, एवढाच असेल प्रश्न असेल आहे. नक्कीच, आणि आपल्याला निश्चितच त्याच्यात कुठेच ना नाही मग त्यांनी म्हणजे निश्चितच म्हणजे ते अंतरंगा तितकी शक्तीचा लेवल तो आहे विस्तार. आणि तितके ते शुद्ध भक्त आणि तितकी ती त्यांची पात्रता आणि तितक्या त्यामुळे लेवल. शुद्ध भक्तांना ती अंतरंगा शक्तीचा विस्तार ते आणि लीला करू शकतील म्हणजे. नक्कीच नक्कीच नक्कीच. आता प्रभुपाद इव्हन हे इतके इस्कॉनच्या विशुद्ध भक्त परंपरेतल्या आहेत. काही जणांनी केल्या प्रभुपाद, असतील ना लीला. हो नक्कीच माताजी, मी तेच सांगते की इथे कुठेच काही म्हणजे ना म्हणायला हेच नाही, फक्त म्हणजे भगवद्गीतेचा इस्कॉनपर्यंत डायरेक्ट आम्हाला असा जास्त माहिती नाहीयेत, नावं इतकी हा प्रत्यक्ष माहिती नाहीयेत म्हणून. आणि माताजी, भगवद्गीते तुम्ही जे पुरुष अवतार पाठवले होते ना, हा त्याच्यामध्ये गुरुदत्त म्हणजे हे जे दत्त अवतार आहे ना, तो एक आता अवतार म्हणून 64. येस, आता आपल्याला हा. जे नाम आता आपल्याला प्राण चैतन्य प्रभूजी घेतात बघा. इव्हन आपल्याला पहिल्या स्कंदामध्ये अध्याय आठवत नाही मला तो, पण सुरुवातीच्या याच्यामध्ये जे अवतार आहेत ना 64 आणि सगळे अवतार, त्याच्यामध्ये दत्ताचा अवतार आहे आणि हा हो दत्ताचा बऱ्याच हो, अवतार जो आहे. हा. उल्लेख आहे. प्रत्यक्ष अवतार आहे येस त्याच्यात आहे दत्ताचा अवतार. येस, हो. दत्ताचा अवतार आहे. तेच मी सांगते की दत्ताचा अंश म्हणून हे जी पुढचे जे आपण बघतो की गजानन महाराज, स्वामी समर्थ, आता श्रीपाद श्रीवल्लभांचा आहे, म्हणजे बरेच हे अंश आहेत आणि त्याप्रमाणे त्यांचे ते म्हणतात ना की त्या डिसायप्लिक म्हणजे त्या गुरु परंपरेतून ते आहेत त्याप्रमाणे. आणि हे दत्त तत्वच आहेत म्हणजे ज्याचा भागवतामध्ये खूप उल्लेख आहे. त्याचा मी नक्की संदर्भ मिळाला तर पाठवीन. पण इथे आपण या गोष्टीची, पण तुमचा हा अंतरंग विस्तार निश्चितच कुठेतरी त्या गोष्टीला काय म्हणतात ना त्याला डायरेक्शन देतो त्या आहे विचार. का हा प्रश्न आहे. हा. तर मी अंतरंग तेच, विस्तार आहे का हा प्रश्न पडला म्हणजे तो. बरोबर माताजी, त्याचाच उत्तर मी तुम्हाला देताना सांगतेय की भगवद्गीतेमध्ये डायरेक्ट याचा संदर्भ नाहीये. आत्ता सांगताना भगवद्गीतेत प्रभुपादांनी सांगितलेलं आहे की अंतरंग हो, ठीक शक्ती. आहे. हा, तर इथे यथारूप फक्त आपण इथे जोडलं गेलं, इथे भगवद्गीतेमध्ये डायरेक्ट संदर्भ नाहीये.
पण ज्या भागवतामध्ये दत्ताचा जो संदर्भ आहे तो निश्चित सांगता येईल. म्हणून आपण आत्ता या ज्ञानाशी इथे जेव्हा आहे, कारण कसं आहे ना, ते भाष्य करणं मला अनुचित वाटतं की कुठल्याही ज्ञानाच्या अभावी त्याच्यावर बोलणं हे अनुभवी वाटतं. पण निश्चित वाचून आणि त्याच्याविषयी हे ज्ञान, जेव्हा आपण ऐकतो ना तेव्हा मनात ते प्रश्न येतात. पण म्हणजे हे जे ऐकणं आहे ना माताची, म्हणूनच आपल्याला याला बेस पाहिजे प्रत्येक गोष्ट. ऐकतोय म्हणून तर वाचतोय ते वाचताना. एक्झॅक्टली एक्झॅक्टली, पण त्याला कुठेतरी ते योग्य पडताळून बघणं माताजी. कारण आपण बघतोय की कितीतरी, अहो तुम्हाला फेसबुकवर झालं, तुम्हाला व्हॉट्सअपवर झालं, कितीतरी असे सतत काही येत असतात बऱ्याच गोष्टी, पण त्या मग बऱ्याच त्या तर गोष्टीला येतच किती, असतात. हा, माताजी, त्या हा नाही एकच ऐका वाक्य त्यांनी माताजी, दिलेलं आहे. कितीही त्याला मुख्य त्याचं ओरिजिनॅलिटी, जरी तुम्ही जसं तुम्ही म्हणाल हं. की भगवद्गीता म्हणून हे ओरिजिनल ज्ञान आहे, त्यामुळे याच्यावर मला वाटतं हा विषय इथेच हो. थांबतो. भगवद्गीतेमध्ये याचा नाही, संदर्भ नाही, पण आणि निश्चितच एक या वाक्य जे दिलंय ना ते अगदी ते 10 वाचायला पाहिजे. परंतु इतर निर्बुद्ध अभक्तांसाठी ते आपल्या अंतरंगा शक्तीने आच्छादितच राहतात. एक्झॅक्टली हे वाक्य एक्झॅक्टली, 10-12 वेळा वाचलं ना की आपोआप लगेच लक्षात येईल, ते अगदी माताजींच्या बरोबर. पण लगेच लक्षात येईल ते. अबुद्ध हा म्हटलेलं आहे ना, हा ते हा त्यामुळेच म्हटलेलं आहे. कारण हा आपण कसं आहे ना, मिनल माताजी, की बऱ्याच हम्म. गोष्टींचं ज्ञान घेत आहे. कसं आहे की आपण या भौतिकतेमध्ये आहोत आणि इतकी भोंदूगिरी सुद्धा आपल्याला दिसतेय किंवा बऱ्याच गोष्टींना मनुष्य बळी पडतो आहे. त्यामुळे त्या योग्य आणि यथारूप अशा ज्ञानाला आपण निश्चितच जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी म्हणत नाही हे कुठलंच काही चुकीचं आहे, म्हणूनच मी याच्यावर भाष्य करणं सुद्धा माझी तितकी पात्रता पण नाहीये. पण त्याचं हम्म. ज्ञान घेऊन निश्चित आपल्याला त्याच्याविषयी बोलणं योग्य आहे. आणि म्हणूनच त्याच्यावर भाष्य करणं हे ज्ञानाने उचित आहे. हम्म. पण जे, म्हणून भगवंतानी इथे तेच सांगितले ना, की जसं आता मनीषा माताजी म्हणला की योग्य वाक्य, की त्याप्रमाणे निर्बुद्ध म्हणजे ज्यांना इथे अल्पज्ञान आहे किंवा आपण फक्त नुसतं ऐकलंय वाचलंय त्या गोष्टींनी जातो, तसं नाहीये योग्य माताजी. त्याची पडताळणी बघून आपण निश्चित त्याचा योग्य प्रमाणे ज्ञान घेऊन मग निश्चितच या सगळ्याला बेस आहे. आणि म्हणून मी म्हंटल ना की मराठी जे लोक आणि आपलं जे आहे ना संत संप्रदाय जो आपला आहे, आपण या गोष्टींशी निगडीत आहोत. आपण हम्म. आता तुम्ही जर इकडे पंढरपूर आणि या साईडला गेलात म्हणजे सगळं, की देशावर म्हणजे प्रत्येक गोष्ट, मराठी माणूस हा डायरेक्ट इस्कॉनशी खूप कमी जोडलेला आहे. पण हेच आपण बघतो, ज्ञानेश्वरी, मनाचे श्लोक, गजानन महाराजांचं पूर्ण पुराण जे आहे, याप्रमाणे या सगळ्या गोष्टींशी जास्त जोडलेला आहे. आणि म्हणून या सगळ्यातनं सुद्धा जर तुम्ही वाचाल आणि ज्ञान घ्याल तर भगवद्गीतेचंच मूळ ज्ञान आहे. हा, म्हणून हे मूळ मूळ ज्ञान, भगवद्गीताच आहे, फक्त ही अंतरंगा शक्ती आणि त्याचीच ही वेगळी रूप का, हा एवढाच एक प्रश्न पडला नाही म्हणजे पण ते दिसतात. याच्यातनं नाही माताजी, हा ते याच्यातनं निश्चित असं नाही सांगू शकलं जात. म्हणजे फक्त ती अंतरंगा व्यवहार शक्तीच आहे तेवढं दिसतात. म्हटलंय. हा हा. पण ते ते अगदी त्याच प्रकारचे आणि तेच आहेत असं आता नाही सांगू, पण निश्चित असू शकतात हम्म. असं माझं उत्तर हम्म. राहील त्याच्यावर. आणि त्याच्यावरही आपण सिनियर डिवोटीजना हा प्रश्न विचारू माताजी, आणि निश्चित त्याचं उत्तर अजून काही आपल्याला ज्ञान याच्याबद्दल मिळालं तर निश्चित हम्म. तुम्हाला शेअर करू. आणि भागवतामध्ये जसं मी म्हटलं ना, दत्ताचा जो संदर्भ आहे तो निश्चित शेअर करेन मी, कुठला आहे तो एक्झॅक्टली हम्म. स्कंद आणि हे, त्याप्रमाणे आपल्याला जाणता येईल. पण निश्चित या सगळ्या लीला आपण भगवंतांच्या ज्या लीला आहेत, भगवंतांना जाणणारे, कारण योगमायेने भगवंत का आच्छादित करतात, जे भगवंतांना अत्यल्प जाणतात, म्हणजे अल्पज्ञ जे आहेत, जे अबुद्ध या आहेत, त्यांच्यासाठी भगवंत हे निश्चितच अप्रकट आहेत. आणि ते अप्रकट का राहत आहेत, कारण भगवंतांच्या इच्छेने स्वतः ते अप्रकट राहत आहेत. कारण ते हा. त्यांना त्यांना त्याचं ज्ञानच नाहीये, तिथे ज्ञानाचा लवलेशच नाही, त्याच्यामुळे भगवंत त्यांच्या पुढे प्रकटच होत. हम्म. हरे कृष्ण माताजी, मला हरे हरे एक कृष्ण. हा येस मनीषा शिशुपालाचं जे माताजी. होतं, शिशुपाल चा जन्म, मग त्याच्या आईला काय हे झालेलं असतं, म्हणजे तो कधी हे हा, तो होईल जेव्हा किंवा काय? हा जन्मतः त्याला त्याचे हात हे जोडलेले असतात, हात आणि पाय, आणि त्याला 4 हात आणि 4 पाय असं असतात. आणि त्याचे हा हा 2 हात आणि 2 पाय हे गळून कधी पडतात, त्याच्या बारशाच्या दिवशी, ज्या वेळेला म्हणजे त्याला असा तेव्हा त्याच्या जन्माच्या वेळी असं वाणी झालेली असते की हा ज्या व्यक्तीने शिशुपालाला बघेल आणि हे हात पाय जे 2-2 गळून पडतील, त्या व्यक्तीकडूनच त्याचा वध होणार आहे. आणि मग हा त्याच्या बारशाच्या दिवशी भगवंतांची नजर जेव्हा शिशुपालावर जाते, तेव्हा ते हात आणि पाय जे ऍडिशनल असतात ते गळून पडतात. हा हा आलं लक्षात, आलं लक्षात. हा, आलं लक्षात. हरे कृष्ण आणि मग माताजी. हा, त्यावेळेला आत्याला त्या म्हणजे त्याच्या आईच्या हो मनात हो हो, म्हणजे आलं आलं, बाकी भगवंतांकडूनच सगळं याचा लक्षात वध. आलं. आलं हा, लक्षात. झालं येस. झालं झालं, क्लिअर झालं. ओके ओके, ठीक आहे. अजून कोणाला काही प्रश्न, योजना माताजी? नाही माताजी, काही प्रश्न नाही. हे ज्ञानेश्वरी आणि एकनाथी भागवत हे काय आहे ना, मराठी माणसाला समजण्यासाठीच गीता त्या लोकांनी कन्वर्ट करून सांगितलेली आहे. अगदी बरोबर, बरोबर. अगदी हा. अगदी बरोबर. कारण जे सोप्या शब्दामध्ये ज्ञानेश्वरांनी सोप्या शब्दात ती
पोहोचवली आहे. मराठी माणूस त्याच्याशीच जोडलेला आहे कुठेतरी. जोडले वारकरी संप्रदाय हा बेसिकली तिथेच जोडलेला एक्झॅक्टली, आहे. एक्झॅक्टली. म्हणून मग इस्कॉन पण म्हणजे पंढरपूरला, कारण विठ्ठल जसं माताजी आता मीनल माताजी तुम्ही म्हणालात, विठ्ठल हे रूप आहे ना, कृष्णाचंच रूप आहे, कृष्णाचाच अवतार आहे. विठ्ठलाला खूप मानतात. म्हणजे आता इस्कॉन मध्ये विठ्ठलाबद्दल कितीतरी बोललं जातं, विठ्ठलाच्या कथा सांगितल्या जातात, की जे आपण म्हणजे विठ्ठल हे रूपच घेतलेलं आहे ना, भगवंतांनीच अवतार घेतलेला आहे. आणि रुक्मिणी ही भगवंतांची म्हणजे जी भगवंतांचीच पत्नी आहे. आणि आपण या बऱ्याच कथा, जर मला वाटतं याच्यावर पण एक सिरियल झाली होती ना, टीव्हीवर सुद्धा याविषयी जाणलं गेलं होतं. पण म्हणजे विठ्ठलाचा हा जो अवतार आहे हा भगवंतांचाच अवतार आहे. तर त्याविषयी सुद्धा संदर्भ आहे. मला वाटतं भागवतामध्ये याचा बराच संदर्भ आहे. तर म्हणजे भागवताचं तेच वाचन मला जसं पुढे आठवून वाचून गेलं की हे अंतरंगा शक्तीचे विस्तार असणार आहेत भगवंताच्या. एक सेकंड हा, एक सेकंड, असतील एक मीनल सेकंड. माताजी त्यांचं अ, म्हणणं असं आहे माताजींचं, की हं. म्हणजे असेल पण असं म्हणजे आता लिहिलेलं भगवद्गीतेत ते नाहीये, सांगितलेलं लिहिलेलं नाहीये. नाहीये, हा त्याचा संदर्भ नाहीये. त्याच्यामुळे संदर्भ आपण नाहीये. नक्की असं काही सांगू शकत नाही असं हं. त्यांचं म्हणणं. पण हा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा असं वाटून जातं ना हा, आपल्याला. वाटतं आपल्याला वाटतं. आता बऱ्याचदा असं पण वाटतं ना की शंकरांचं पण नाहीये, म्हणजे काहीच हं. आपल्याला बऱ्यापैकी नाही माहिती, कारण त्यांचाही आदी अंत नाहीये. हो ना. कारण आपल्या मनात ते मनावरचे ते संस्कार इतके पक्के आहेत की त्यामुळे ते मनात शंका येऊन जाते की अरे हा विस्तार असायची शक्यता आहे असं. ठीक आहे. येस मीनल माताजी, तुमच्या प्रश्नाला हेच उत्तर आहे की कुठेतरी ठोसपणे म्हणता नाही येणार, एवढंच आता सांगू शकते मी. हा ठीक आहे. ठीक आहे, तर तुमच्या ठीक मनात आहे. आलेली जे वाटणं जे आहे, दॅट कॅनॉट हॅव बी, त्याचा एकदम ठोसपणे इथे या संदर्भाने नाही सांगता येणार. हा एवढंच आहे. चालेल, तर ठीक आहे. तुम्ही ते तर्क केला आहे, इट्स फाईन, बट त्याला आता इथे बेस नाहीये तो. त्याच्यामुळे हा आपण निश्चितच एवढंच म्हणू शकतो की ते ठोसपणे नाही. आता तुम्हाला जे वाटतं आहे कदाचित ते असू शकेल, तशा प्रकारे आपण ते त्याचं उत्तर असू हा शकतो. चालेल. ओके म्हणजे मॅम. तसंच मला असं म्हणायचंय की ही जी मी म्हणजे विठ्ठल किंवा हे तसं इस्कॉनच्या संप्रदायातली सुद्धा आणखीन कोणी कोणी असतील ना संत असे झालेले, पण आम्हाला त्यांची नावं आता म्हणता येत नाहीयेत कारण माहिती नाहीयेत म्हणून. हा, कारण माताजी हे जसं आपण ज्ञान घेतो आहोत ना, हा त्याप्रमाणे आपण हे संप्रदाय आहेत हा माताजी. पुढे पुढे तो आपण संप्रदाय, जातो म्हणजे त्यामुळे आपल्याला कळत जातं. हा, माताजी आता आपण भगवद्गीतेशी निगडीत आहोत, त्यामुळे हा भगवद्गीतेतनं जे ज्ञान घेतो आहोत त्याप्रमाणे आपण आपल्या ज्ञानाला अजून प्रगल्भ करतो आहोत. आणि जसं हा जसं आपण ज्ञान घेतो आहोत त्याप्रमाणे आपण त्याविषयी जाणतो आहोत. त्यामुळे आता तर म्हणून भगवद्गीता, ते फाटे फुटले गेले त्याला, कारण तो बेस मनात तो तर्क आला म्हणून ते फाटे फुटले गेले असं. नाही नाही, ठीक आहे माताजी, कसं आहे तेच हम्म. तिथे सांगितलं, तुमच्या मनातले विचार तुम्ही बोलून दाखवा. पण मुख्य मुद्दा हा आहे की हे लक्षात घ्या की यावरून ते ठोसपणे नाही सांगतायत जिथे याचा हा संदर्भ ठीक आपल्या आहे, भगवद्गीतेत नाही. सो लेट्स कनेक्ट टू ओनली भगवद्गीता. बाकी ज्या गोष्टी चालेल. आहेत त्याच्यामध्ये कदाचित या गोष्टींचं निश्चितच हम्म. वर्णन असेल. जसं मी तुम्हाला म्हटलं, भागवतामध्ये दत्ताविषयी जो उल्लेख आहे त्याविषयी नक्कीच जाणलं गेलेलं आहे. आता हा इस्कॉनचे बरेच अशा काही लिमिटेशन्स आहेत जे एकनाथी भागवताला जास्त, बाकी कुठले संदर्भ आपण देऊ शकत नाही असे. पूर्वी तर म्हणजे आता 21-22ला जेव्हा आम्ही क्लासेस घेत होतो, आधी जेव्हा मी मुलांचे क्लासेस घेतले, म्हणजे टू बी ऑनेस्ट टू शेअर विथ यू, कारण नामनिष्ठ प्रभूजींचे बरेच रिस्ट्रिक्शन असायचे की तुम्ही हे संदर्भ नाही देऊ शकत, तुम्ही हे हे नाही करू शकत, अशा बऱ्याच प्रकारच्या होतात. तर आता आपण ओपनली बोलतो, कारण कसं आहे ना की सगळ्याला आपण समाविष्ट करायचंय, पण त्याच्यातलं जे यथारूप आहे, जे ओरिजिनल आहे, दॅट यू नीड टू अंडरस्टँड. आणि हा आपला हे मात्र मी मान्य करते की ओरिजिनल गीताच आहे, सगळ्याच्या बेसच्या ओरिजिनल गीतेचा आहे अध्यात्माचा. एक्झॅक्ट तेवढंच आहे माताजी. आपल्याला जो हम्म. आत्ता संदर्भ आहे, लेट्स बी कनेक्टेड टू दॅट. आणि बाकी ठीक जे संदर्भ आहेत भागवताचे ते निश्चित तुम्हाला शेअर करेन मी ठीक आहे. ग्रुपवरती, किंवा आपण पुढच्या वेळेला नक्की सांगू. ओके तुमच्या मनात चालेल. हा प्रश्न येणं त्याच्यात काही वावगं नाहीये माताजी. तुम्हाला तसं हम्म. वाटणं ठीक आहे, फक्त त्याचा संदर्भ इथे नाही. ठीक आहे. हा ठीक आहे, आलं लक्षात. ठीक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ओके, सो आपण ह्या निराकारवादी निर्विशेषवाद्यांबद्दल जाणलं, आणि त्याप्रमाणे भगवंत त्यांना प्रकट होऊ शकत नाही. ते आपल्या योगमायेने, जसं आपण म्हटलं, योगमाया आणि मोहमाया ही भगवंतांचीच निर्मिती आहे. आणि म्हणून अशा योगमायेने भगवंत आच्छादित राहतात आणि अशांना प्रकट होत नाही, जे अबुद्ध आहेत, जे ज्ञानाने परिपूर्ण नाहीयेत आणि कुठेतरी ज्ञानाचा लवलेशही नाहीये तिथे, अशांसाठी भगवंत अप्रकट राहतात. आपण पुढे जाऊया.
आज आपण घेऊया 6 पर्यंत. कुणाला काही प्रश्न आहे का? आपण म्हणजे अडचण आहे का काही? तर आपण बरेच श्लोक तसे घेतले जातील. थोडं जास्त वेळ घेतलं तर चालेल का? चालेल माताजी, पण मी ऐकत राहीन, चालेल ना? चालेल. बाकी सगळ्यांना 6 वाजेपर्यंत चालणार आहे का? हो हो, ते थोडस मला आहे मी काम पण. ऐकतो आम्ही. चालू दे, एकीकडे मी 6 पर्यंत ऐकून राहिलं तर संपवूया. चालेल का? मग मग एक काम करूया का? मला कुठेही माझा आग्रह नाहीये. तर खूप कारण कसं आहे, ते ज्ञान आत्मसात करणं आणि तुम्ही त्याच्यातनं जास्त जाणून घेणं गरजेचं आहे. तर खूप ओव्हरलोड होत असेल तर आय थिंक वी कॅन वेट हिअर. म्हणजे आपण इथे थांबूया. माझा हो, कुठे 2 तास माताजी, आहेत खरंच ना कारण खूप माताजी. चालेल चर्चा माताजी. झाली त्या एकाच मुद्द्यावर ना, त्याच्यामुळे येस जरा येस. भणभणले. फारच वेळ झाला. नाही नाही, ठीक आहे. पण कसं आहे ना माताजी, मला आनंद हा आहे की चांगलं आहे तुम्ही हे विचार करताय. शंका मनात येणं, टीका टिप्पणी प्रश्न हे असावेतच. कारण तिथे म्हणूनच मी सांगते, जसं मी आधी म्हटलं की निश्चित आपण यासाठी सिनियर डिवोटीजकडे जाऊ शकतो. तेही आपल्याला रेफर करून सांगतात बऱ्याचदा. ऐश्वर्या माताजींना आम्ही आमच्या भक्तिशास्त्रीमध्ये बरेच प्रश्न विचारतो तर त्याही सांगतात की बऱ्याचदा सगळ्याचेच रेफरन्सेस नसतात आणि मग आपण त्या विदाउट रेफरन्सेस वी कॅनॉट रिअली गो अहेड. मग त्याविषयी ते अजून माहिती करून घेणं हे जास्त गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी ना खूप वाचन आवश्यक आहे. प्रभुपादांची अनेक पुस्तकं आणि प्रत्येक या गोष्टीवर भागवत आणि भगवद्गीता हे तर मूळ आहेच. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा हे जे आता इथे कठोपनिषदामधले, ज्याच्यानंतर श्वेताशतर उपनिषदामधलं, त्याच्यानंतर ब्रह्मसंहितेमधले हे सगळे जे संदर्भ, वेद आणि ज्या शास्त्रांचे संदर्भ दिले जातात त्यांना वाचणं खूप गरजेचं आहे. तरच आपण आपल्या ज्ञानाला कुठेतरी वृद्धिंगत करू शकू. आणि मग आपल्या मनामध्ये या शंका प्रश्न येणं कमी होईल. कारण आपल्याला ते ज्ञान घेणं गरजेचं आहे. आता आपण का करतो? आपण या थोड्या ज्ञानाने आपण थोडंसं आपल्या मनात शंका येणं हे निश्चित आहे. पण आपण त्या मार्गावरती आहोत. सो इट्स फाईन. म्हणजे वी कॅन डेफिनेटली गो अहेड. सो आय थिंक वी कॅन वेट हिअर. 2 तास म्हणजे पण 5:30 आपले झाले. मूळचे संस्कार जे लहानपणापासूनचे झालेले आहेत ना, ते असे एकदम एका फटक्यात नाही काढू शकत नाही ना नाही, आम्ही. आणि ते गरजही नाहीये माताजी. त्याला हा, कुठेतरी म्हणून मी हा प्रश्न डायरेक्शन देणं विचारला गरजेचं. म्हणजे. ऍब्सोल्युटली. हम्म. आणि ते कोणीच सांगत नाही, कारण इट इज व्हेरी डिफिकल्ट माताजी. सगळ्यांना अशक्य आहे ते. म्हणजे भगवंत तेच सांगतात की अशक्य, सॉरी, कठीण आहे ते, पण अशक्य नाहीये. कारण तुम्ही टप्प्याटप्प्याने, कुणीही डायरेक्टली अशा गोष्टी सांगितल्या आहेत म्हणून आम्ही लगेच तसं करायला तर नाही. पण तुम्ही ते ज्ञानाने पडताळून अनुभव घेऊन तुम्ही ते पुढे जाऊ शकता. हा. त्याप्रमाणे तुम्ही ते करू शकता निश्चितच माताजी. कोणीच कोणावर लादू शकत. म्हणून आपण इथे थांबूया आणि वी कॅन चालेल. गो आफ्टरवर्ड्स. आपण 26व्या श्लोकावरती आहोत, राईट? हो. येस. 26वा घ्यायचा आहे. सो 25 पर्यंत आले. सो वी कॅन वेट हिअर. आणि 2 तास झाले. सो 5:30ला मी बंद करणारच होते, पण मला असं वाटलं पण नको, आपण थोडंसं थांबूया आणि योग्य प्रकारे पुढे जाऊ. आणि तर त्या क्रिकेट समुखात ज्या दिवशी आपला ठरलेला आहे ना, त्या दिवशी आम्हाला आता माहिती की मंगळवारी आज क्लास आहे. मग त्या राईट. दिवशी आम्ही इतर काही ठेवत नाही. आज काय नाही. होतं, थोडस आता बुधवार आहे, आज तुमचा क्लास नसणार आहे. कोणाचा तरी फोन येतो, कोणीतरी मी येतोय म्हणतो. मग आपण एकदम नाही म्हणू नाही, शकत ठीक आहे नाही, त्यांना माताजी. बघा, सांगितलेलं. या सगळ्या जबाबदाऱ्या वगैरे आणि या सगळ्या हा, कमिटमेंट्स असं असणार. थोडस होतं पण कधी. माझी इच्छा हीच असते की ऍक्च्युली आठवड्यातनं बऱ्याचदा, म्हणजे आता दुसऱ्या लेवलचा हा वर्ग आठवड्यातनं बऱ्याच भाषांमध्ये रोज सुद्धा घेतला जातोय. पण जे सगळ्यांना शक्य होत नाही, म्हणून मी रामनिष्ठ प्रभूजींना आम्ही तेच सांगितलं की ऍटलिस्ट आठवड्यातनं 2 किंवा 3 दिवस घेण्याचा प्रयत्न असतो. पण ते सुद्धा वेळांना जमवून शेवटी. पण कसं आहे ना की वेळा जमवणं, म्हणून मी आता जर काही हो, मंदिराचं काम, ते कालही कठीण काही होतं. काम होतं, तर मी लगेच तुम्हाला म्हणून विचारून की कुठेही मला खंड पडू द्यायचा नसतो. नाही, आणि म्हणून जिथे आम्हाला 5:30 पर्यंत शक्य झालं ना एक बसणं, म्हणजे दिवस आपला ठरलेला नव्हता तरी ठरलं, शक्य झालं. तसं आधी जर का कळवलं तर शक्य होऊ शकतं. नाही, ठीक आहे, ठीक आहे. आय थिंक अँड टू वर्ष माताजी, मी मी 2 तासाच्या वर जातही नाही आणि मला जायचंही नाहीये. कारण ते ज्ञान आहे ना, ते तुम्ही आत्मसात करणं गरजेचं आहे. सो डेफिनेटली आपण इथे थांबूया. आणि उलट नाही, याचा काय जास्त झालं माहितीये माताजी, हा अध्याय ना थोडा समजायला कठीण आहे, कठीण त्याच्यामुळे आहे, मग ते कठीण ना. आहे. हा. कसं आहे ना, आता तुम्ही कर्मयोगातून जसं पुढे जात आहात ना, तर काही काही थोडीशी भाषा क्लिष्ट आहे. आणि ती क्लिष्ट हा. भाषा, कसं आहे, मी तुम्हाला आता ऑनेस्टली सांगते की दुसऱ्या लेवलला आम्ही बरीच सखोल जातीये तुमच्यामध्ये, जी मी ऍक्च्युली थोडीशी कमी पण सुपरफिशियली, कारण आपण सगळे संदर्भ पूर्णपणे तात्पर्य वाचतो आहोत. तर बऱ्याच जणांचं तात्पर्य सेम आहे, तिथे मी मुद्दाम पुढे जातीये. कारण आपल्याला हे खूप घाईनी, मला पुढे नाही जायचं, पण तुमच्या मनातल्या शंकाही मला तशाच नकोय. आणि म्हणून त्याचाच माताजी, हे माझा प्रयत्न असतो. कळलंय. हे कळलंय की तुम्ही फार खोलातनं शिकवताय, हे कळलंय आता. एक्झॅक्टली. आणि माझा प्रयत्न कुठेतरी मी कंट्रोल करायला बघते, पण मला तुमच्या मनातल्या शंका स्वस्थ बसू शकत नाही, स्वस्थ बसू देऊ हा. शकत नाही. म्हणून मग मी त्या खोलात जाऊ इच्छिते आपोआप. पण ठीक आहे, म्हणूनच, कारण हा. कुठेतरी त्या रूल्सला पण मला थोडस बाध्य फॉलो राहायला करावं लागतं. लागतं. कारण ही लेवल हम्म. 2 आहे, लेवल 3, 4, 5 अजून आहेत.
त्यामुळे थोडंसं बाध्य राहणं गरजेचं आहे, पण तात्पर्य येस त्या आणि आपली भगवद्गीता सखोल वाचणं. म्हणून मी तुम्हाला सांगते की भक्तिवृक्षामध्ये तुम्ही पुन्हा ती केलीत की तुमचं ते अजून फिक्स व्हायला मदत होईल आणि तुम्हाला ते हो. जास्त सखोलपणे कळू शकतील. त्यामुळे काही हरकत नाही, तुम्ही तुमचे विचार मांडत राहा, आपण बोलत राहा. मला आनंद आहे उलट तुमच्यासारखे खूप छान भक्त मिळाले. माताजी, एक प्रश्न विचारू का? नक्की विचारा, नक्की ते माताजी. अध्याय पहिल्यामध्येच परवा शिकवताना असं झालं की मिथ्या करुणा हा प्रकार असू शकतो का? कुठल्या ह्याच्यामध्ये तुम्ही वाचलं हे? अध्याय पहिल्यामध्येच शेवटच्या शेवटचे श्लोक आहेत. त्याच्यामध्ये एक्झॅक्ट. म्हणजे ह्याला करुणा वाटते ना, कोणाला हा. अर्जुनाला येस करुणा येस वाटते. येस. राईट हा, मग राईट ती राईट. करुणा, त्याची जी करुणा हा आहे ती मिथ्या असू शकते का? हा, मिथ्या असू शकते. म्हणजे भगवंत त्याला तेच सांगायचा प्रयत्न करतायत माताजी, की तू जो विचार करतोयस त्याची करुणा कशाशी आहे? त्याची शारीरिक संदर्भाशी करुणा आहे माताजी. आणि म्हणून भौतिकाशी. भगवंत त्याला सांगतायत ही करुणा तू मनात बाळगू नकोस, कारण जे तू विचार करतोयस तसं तसं नाहीये. आणि तू तसा हा. विचार करू नकोस. तू या अधर्म्यांविषयी आणि जे तू करतो आहोस ते योग्यच आहे. आणि म्हणून भगवंतांनी त्या प्रत्येक कारणाला कशा प्रकारे दिलंय त्याच्यातला हा विचार आहे माताजी, की तू करुणा ती शरीराशी संदर्भित म्हणून तू करतोयस तशाप्रमाणे तुला वाटतंय, पण तशी करुणा ही हा. मिथ्या करुणा आहे. आणि तसा विचार न करता तू असा विचार कर. आणि म्हणून भगवंत ती करुणा तशा प्रकारे नाही, तर हा आत्मा हा अविनाशी आहे. नैनम छिन्नंती शस्त्र आणि नैनम ती पापका. कारण तू जी करुणा त्यांना त्यांना मारलं जाणार आहे म्हणून त्यांना वाटतंय किंवा त्यांच्याविषयी म्हणून दया तुला वाटते, तर तसं मनात आणू नको. पण असं योग्य नसून तुझ्या अशा प्रकारे योग्य आहे. आय थिंक वी कॅन रीड आउट दॅट श्लोक ऑल्सो. मला वाटतं ती मिथ्या करुणा माझ्या लक्षात आला तो श्लोक, की भगवंत त्याविषयी नंतर त्याचं मनपरिवर्तन करतायत आणि त्या संदर्भात माताजी तो वापरलेला आहे. अर्जुनाला कदाचित ते शरीर रूपाने म्हणजे आपण मारतोय त्यांना हे जास्त एक्झॅक्टली एक्झॅक्टली खटकत एक्झॅक्टली होतं. एक्झॅक्टली. म्हणूनच भगवंत सांगतायत की तू तसा विचार न करता मग दुसऱ्या तुम्हाला जर अध्यायाच्या वाचताना सुरुवातीला माताजी, की योजना माताजी, तुम्हाला श्लोक सांगता आला तर मला पाठवा त्या श्लोकाचा नंबर, त्याप्रमाणे हो, आपण. चालेल. मी आता ऍक्च्युली छोट्याला घ्यायला आलीये बाहेर, नो प्रॉब्लेम, त्याच्यामुळे. नो प्रॉब्लेम. चालेल चालेल. हा. आपण थांबूया इथे आज. ठीक आहे. मी